ॐ अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे राम राम हरे। हरे कृष्ण सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे हरे कृष्ण. या तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत, श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी सादर प्रणाम, श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी सादर प्रणाम, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी सादर प्रणाम आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. तर आपण चौथा अध्याय संपवलेला आहे गेल्या वेळेला आणि ज्ञान कर्म संन्यास योग या अध्यायाला आपण संपन्न केलेला आहे, जिथे आपण ज्ञान कितीतरी गोष्टी आपण तिथे जाणण्याचा प्रयत्न केला की ज्ञान हे भगवंत दुसऱ्या अध्यायापासूनच देतात की ज्ञानाचा हा प्रवाह सुरू झालेला आहे की जिथे तू शरीर नाही आत्मा आहेस इथपासून भगवंतांनी अर्जुनाला सांगायला सुरू केलेलं आहे. अतिशय गुह्य ज्ञान आहे आणि हे गुह्य ज्ञान जे आहे ते भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू असा विचार न करता तू असा विचार कर की हा आत्मा कापला जात नाही, ओला करता येत नाही, वाढवता येत नाही, या आत्म्याला काहीही करू शकणार नाहीयेस. त्यामुळे तू त्या शरीररूपी भावनेशी निगडीत न राहता तू त्या आत्मरूपी भावनेशी निगडीत हो. आत्मसाक्षात्काराची भावना स्वतःमध्ये निर्माण करायची. आणि म्हणूनच अशा प्रकारे मग हे ज्ञान कधीपासून, जर असं आपण ऐकलं की 20 दशलक्ष वर्षांपूर्वी हे ज्ञान भगवंतांनी म्हणजे 120 दशलक्ष वर्षांपूर्वी हे ज्ञान भगवंतांनी विवस्वानांना दिलं. विवस्वानांनी मनूने इक्ष्वाकूला दिलेलं आहे, जे रघुकुळाचे मूळ आहे. आणि त्यानंतर हे ज्ञान कुठेतरी खंडित झालेलं आहे, कुठेतरी ते लोप पावलेलं आहे, कारण तिथे परंपरा खंडित झाली. जसं आपण म्हटलं की जशी आहे तशी भगवद्गीता, आणि म्हणूनच अशी जशी आहे तशी यथार्थ रूपामध्ये कुठेही काही कुठल्याही तर्कवितर्कासह किंवा कुठलंही काय वाटतंय किंवा मला हे जाणवलं या गोष्टी नसून जसं आहे तसं भगवंतानी जे गीत गायलेलं आहे त्या भगवंतांनी गायलेल्या गीतांचा प्रभुपादांनी आपल्यापर्यंत तसाच तसा अनुवाद आणि तात्पर्य पोहोचवलेलं आहे. जशीच्या तशी ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचवली आहे, हे ज्ञान आलेलं आहे. आणि मग आपण बऱ्याच गोष्टी इथे जाणल्या की तिथे आपण बघितलं की चातुर्वर्ण विभाग म्हणजे कशा प्रकारे, तर इथे वर्णाश्रम विभागाला आपण जाणलेलं आहे, जी भगवंतांनी ज्याची आखणी केलेली आहे, वर्ण आणि आश्रम. मग ह्या कुठल्याही वर्णातली व्यक्ती, की मग ती ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, त्याचबरोबर कुठल्याही आश्रमामधली व्यक्ती, मग ती ब्रह्मचारी आश्रमामध्ये असो, की ती गृहस्थ आश्रमामध्ये असो, वानप्रस्थ आश्रमामध्ये असो किंवा संन्यास आश्रमामध्ये असो, ती भगवंतांना प्राप्त करू शकते. कशा प्रकारे, तर यज्ञ स्वतःचं विहित कर्म. मग आपण शेवटच्या काही श्लोकांमध्ये बघितलं की आहुती दिली जाते. मग ही आहुती दिली जाते ती ज्या गोष्टींपासून परावृत्त व्हायचं आहे अशाची आहुती दिली जाते. आणि त्याप्रमाणे स्वतःचा हा यज्ञ योग्य प्रकारे पार पडणं, स्वतःच्या इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित करणं, मन इंद्रिय आणि बुद्धी यांना नियंत्रित करणं हे किती गरजेचं आहे.
आणि अशीच व्यक्ती कुठेतरी भगवत धामाला पोहोचू शकते. पुन्हा या भौतिक जगतामध्ये मग तिला परत येण्याची गरज लागत नाही, गरज भासतही नाही आणि तिला येण्याची यावंही लागत नाही, कारण ती भगवत धामाला पोहोचलेली असते. कारण कुठेतरी तो आत्मा आहे. आत्मिक पातळीवर विचार केला जातोय, हा आत्मा अविनाशी आहे हो. तो हे शरीर त्यागतोय आणि दुसरं शरीर धारण करतोय. ते शरीर जीर्ण झालंय, तो शरीर लोप पावते. जसं आपण म्हणतो एखादी व्यक्ती मृत झाली की बॉडी, त्या शरीराचं बॉडी, कारण त्यातलं चैतन्य निघून गेलंय हो सगळं, त्यातला आत्मा निघून गेलेला आहे. तो आत्मा दुसरं शरीर धारण करायला पुढे गेलेला आहे. मग ज्या प्रकारे आपण बघतो की जर कुठेतरी भौतिकतेमध्ये अडकलेला आत्मा असेल, तो जो एन्टँगल्ड आहे, कुठेतरी प्रभावित आहे, त्या तीन गुणांच्या प्रभावाखाली जगतोय, मग अशा प्रकारे तो कुठेतरी बद्ध होत असतो. आणि मग आपण बघितलं की कर्म बंधनातून कुठेतरी मुक्तता मिळवायची असेल तर त्या कर्माची फळच भगवंतांना अर्पण करायला लागतात हो. जिथे कर्माची फळच नको आहेत, तिथे कर्म बंधनात अडकायचा प्रश्नच नाही. ती कर्मच भगवंतांना पूर्ण अर्पण केलेलं आहे, मग ती फळं भोगायची, उपभोगायची पण गरज लागत नाही आणि त्याचे परिणामही भोगावे लागत. त्या बंधनातून पूर्णपणे मुक्त होत आहे. अशा या आपण ज्ञान कर्म संन्यास योगाला जाणलाय. पुढे जाऊन आपण बघतोय 5वा अध्याय आहे आज, कर्म संन्यास योग. निगडित आहे, कारण हा कर्माशी निगडित आहे सगळं. आपलं पहिले 6 अध्याय हे कर्म सांगतायत. जीवाने कर्म करायचं आहे, पण ते कर्म कसं करायचंय, कर्मातून योग, कर्म कांड ते कर्मयोग. मग हा योग म्हणजे साधा सुद्धा योग नाही, योगासनं नाही फक्त करून मग जे झालं कर्मयोग, कर्म आणि योग भगवंतांशी जोडलं जात. म्हणून त्याचा संन्यास न घेता तो भगवंतांशी कसा जोडला जातोय, त्या प्रकारे ते कर्म करणं, निष्काम पद्धतीने कर्म करणं, जे कृष्ण भावना भावित कर्म आहे. आपण बघूया श्लोक. श्लोक म्हणायची इच्छा आहे, माताजी म्हणत होत्या, पण तेव्हा मला सगळ्यांचे आवाज एकदम नको म्हणून मला म्यूट करायला लागलं. माताजी म्हणू शकता तुम्ही, पुष्पलता माताजी. म्हणते संन्यासं कर्मणं कृष्ण पुनर्योगञ्च संशशी यच्छ्रेयेतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. माताजी अर्जुन उवाच म्हणायचं ना सुरुवातीला. हा हा अर्जुनवाद, सॉरी सॉरी. नाही ठीक आहे. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता या दोहोपैकी कोणते अधिक लाभप्रद आहे ते कृपया मला निश्चितपणे सांगाल का? तात्पर्य: भगवद्गीतेच्या या 5व्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात की भक्तिभावित कर्म हे शुष्क मानसिक तर्कवादापेक्षा अधिक चांगले आहे. भक्ती मार्ग हा शुष्क तर्कवादापेक्षा अधिक सोपा आहे, कारण भक्ती दिव्य स्वरूपी असल्यामुळे ती मनुष्याची कर्मबंधनातून मुक्तता करते. दुसऱ्या अध्यायात आत्म्याचे आणि त्याच्या प्राकृत देहबंधनासंबंधी प्राथमिक स्वरूपाचे वर्णन केलेले आहे. बुद्धियोग किंवा भक्तीद्वारे या भौतिक बंधनातून कसे मुक्त व्हावे याचेही वर्णन त्या ठिकाणी करण्यात आले आहे. तिसऱ्या अध्यायात सांगण्यात आले आहे की ज्ञानी मनुष्याला कोणतेही कर्तव्य करायचे राहत नाही आणि चौथ्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला सांगितले की सर्व प्रकारच्या यज्ञकर्मांचे पर्यवसान शेवटी ज्ञानामध्ये होते. तरीही चौथ्या अध्यायाच्या शेवटी भगवंत अर्जुनाला ज्ञानयुक्त होऊन जागृत होण्याचा आणि युद्ध करण्याचा सल्ला देतात. म्हणून भक्तियुक्त कर्म आणि ज्ञानयुक्त अकर्म या दोहोवर एकाच वेळी जोर देऊन श्रीकृष्णांनी अर्जुनाला गोंधळात टाकले आणि त्याचा निश्चय डळमळीत केला. अर्जुनाला वाटते की ज्ञानयुक्त संन्यास म्हणजे सर्व प्रकारच्या इंद्रियजन्य कर्माची समाप्ती करणे. परंतु जर एखाद्या भक्तिपूर्ण कर्म करीत असेल तर कर्माची परिसमाप्ती कशी होऊ शकेल? दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाल्यास त्याला वाटते की ज्ञानयुक्त संन्यास हा सर्व प्रकारच्या कर्मापासून मुक्त असला पाहिजे, कारण कर्म आणि संन्यास यांच्यात त्याला विसंगती दिसते. ज्ञानयुक्त कर्म बंधनकारक होत नाही आणि म्हणून ते कर्म अकर्माप्रमाणेच आहे हे त्याला समजलेले दिसत नाही. म्हणून आपण कर्म पूर्णपणे थांबावे की ज्ञानयुक्त होऊन कर्म करावे यासंबंधी अर्जुन पृच्छा करीत आहे. हरे श्रीकृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. सुंदर भगवत्पादांनी ज्ञानयुक्त अकर्म आणि भक्तिपूर्ण कर्म
किती सुंदर अशी उपमा दिली आहे, ज्याला आपण नक्की जाणून घेऊया. तर इथे आपण सुरुवातीच्या अध्यायापासून बघतोय की अर्जुनाला पडलेले प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं भगवंत देत आहेत, की ज्यामुळे आपल्याला हे ज्ञान मिळतं आहे. इथे अर्जुनाला पुन्हा कन्फ्युजन झालंय हो. कारण अर्जुनाला जसं ज्ञान घेतोय, आपण म्हणतो ना की शिकतोय सगळं, पण ते कुठेतरी आत्मसात करायचंय आणि त्यामध्ये कन्फ्युजन होणार, कारण तिथे कुठेतरी क्लॅरिटी नाहीये की जे सांगितलं जात आहे ते योग्य प्रकारे आत्मसात केलं गेलं नाही तर ते आ- त्याचं इम्प्लिमेंटेशन पण एक वेगळ्या स्वरूपामध्ये होऊ शकतं. म्हणून ते योग्य प्रकारे जाणून घेणं आणि त्याची पूर्णपणे त्याचा खुलासा करून ते नक्की काय आहे हे योग्य गुरुकडूनच ते मार्गदर्शन उत्तम आध्यात्मिक गुरुकडूनच मिळू शकतं. कारण ते 360 अंशातून तुम्हाला त्या गोष्टीविषयी सांगत असतात, त्याच्या चहूबाजूनी विचार करून ते सांगितलं जातं. आणि म्हणून मग अर्जुन भगवंतांना विचारतोय, कारण दुसऱ्या अध्यायात जसं भगवंतांनी सांगितलं तू शरीर नाही आत्मा आहेस, भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात सांगितलं कर्मयोग आहे, कुठेतरी कर्म कांडापासून कर्मयोगापर्यंत, आणि चौथ्या अध्यायामध्ये पुन्हा ज्ञानाद्वारे की ज्ञानयुक्त कर्म की यज्ञ काय आहे आणि स्वतःचा यज्ञ पार पडणं म्हणजे कुठल्याही प्रकारे काय म्हणतात ना, अज्ञानरूपी अंधकाराचं ते ज्ञानरूपी कर्माने कुठेतरी ज्ञानरूपी अशा प्रकाशाने त्याला दिव्य करायचं आणि त्याचा नाश करायचा अंधकाराचा. अशा प्रकारे ज्ञानाचं महत्व दिलेलं आहे. पण इथे अर्जुन कन्फ्युज का होते, कारण हे ज्ञान कुठे ते अर्जुनाला ते कर्म करण्यापासून अलिप्त करण्याचं बघतंय. कारण मग असं ज्ञान की जे भगवंतांना भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू शरीर नाही आत्मा आहेस, मग हा आत्मा अविनाशी आहे. मग अर्जुनाला प्रश्न पडलाय की आत्मा अविनाशी आहे, आत्मा जर शरीर जर नाही आहे मी, आणि मग काय करायचंय मला हे युद्ध करून, किंवा मग या सगळ्यापासून मला संन्यास घेणं, मग मी याच्यापासून विरक्त होणं काय चुकीचं आहे. मी या भौतिकतेलाच पूर्णपणे विराम देतो आणि मी त्याच्यातून पूर्णपणे बाहेर येतो. मग तिथे भगवंतांना अर्जुनाला विचारायचं आहे की मग अशा प्रकारे मी हे कर्म सोडून देणं का, मग इथे तुम्ही सांगताय भक्तिपूर्वक कर्म करा, निष्काम कर्म करा, कृष्ण भावना भावित कर्म करा, मग ते खरं आहे का, हे काय काय श्रेष्ठ आहे हे मला तुम्ही सांगा. जसं भगवंतांना अर्जुनाने कार्पण्य दोषोपहत स्वभाव हा पृच्छामी त्वाम धर्म सम्मूढ चेता यच्छ्रेह स्यानिश्चितम ब्रूहि तन्मे, माझ्यासाठी निश्चित काय योग्य आहे, स्यानिश्चितम ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधी माम त्वाम प्रपन्न. शिष्य होऊन भगवंतांना हा प्रश्न विचारलाय अर्जुनाने, आणि तसेच प्रश्न अर्जुन भगवंतांना विचारत गेलाय, ज्याची उत्तरं भगवंतांनी आपल्याला दिली आहे. मग हे प्रश्न अर्जुनाला का पडला हा, कारण अर्जुनाला हा प्रश्न पडला कारण भगवंतांनी अर्जुनाला जे ज्ञान सुरू केलेलं आहे द्यायला, तर दुसऱ्या अध्यायामध्ये आत्म्याचे आणि त्यांच्या प्राकृत देह संबंधाविषयी भगवंतांनी सांगितलेलं आहे. बुद्धियोग किंवा भक्तीद्वारे या भौतिक बंधनातून कसे मुक्त व्हावे याचेही वर्णन केले. कारण बुद्धियोग म्हणजे कुठेतरी मोमेंट ऑफ बुद्धियोग म्हणजे ज्ञानाने संपन्न करून आणि या भक्तीद्वारे कशा प्रकारे भौतिक बंधनातून मुक्तता मिळवता येते, हे भगवंतांनी कुठेतरी दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला कितीतरी गोष्टी आपण जाणल्या आहेत. कर्मयोग, अष्टांग योग, भक्ती योग आहे. त्यानंतर जशा प्रकारे निष्काम कर्मयोग आपण तिथेच जाणलेला आहे, बुद्धियोग आहे, संन्यास योग आहे, आणि या सगळ्याची कुठेतरी उल्लेख सगळ्याचा झालेला आहे. पण तिसऱ्या अध्यायात भगवंतांनी पुन्हा सांगितलं की ज्ञानी मनुष्याला कुठलंच कर्तव्य करायचं राहत नाही. कारण ज्ञानी मनुष्य हा पूर्णपणे ज्ञानामध्ये म्हणजे त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये गुंतलेला असतो. त्यामुळे त्याच्यासाठी मग तो एक भक्तच असतो. मग त्याच्यासाठी कुठली बाइंडिंग नसतं, कुठली बांधिलकी नसते. तो जे करत असतो तो भगवंतांचा सेवक म्हणून करत असतो. आणि शेवटी चौथ्या अध्यायात भगवंतांनी सांगितलंय की यज्ञ कर्मांचे पर्यवसन शेवटी ज्ञानामध्ये, की जे काही विहित यज्ञ केले जातात त्या यज्ञांचं शेवटी ज्ञानामध्ये रूपांतर होतं. आणि म्हणूनच भगवंत ज्ञानयुक्त होऊन अर्जुनाला जागृत होण्याचा आणि युद्ध करण्याचा सॉरी सल्ला देतात, की या ज्ञानाने, त्या दिव्य ज्ञानाने तू उठ, तू पूर्णपणे असा स्वतःला त्या निष्काम अशा कर्मामध्ये झोकून दे, कारण ते कर्म तू माझ्यासाठी करतोयस हे निश्चयाने उठ आणि युद्ध कर. नकार देऊ नकोस, तुला तुझं युद्ध करायचंय, तुला शत्रू तुझे म्हणतील भ्याड आहेस, मित्र आहेस म्हणून तू ते सोडलेस, आणि म्हणूनच तिथे तुला तुझ्यासाठी नाही, तू स्वतःच्या इंद्रियांना तृप्त करण्यासाठी नाही, तर माझ्यासाठी हे कर्म कर आणि तुला हे युद्ध केलंच पाहिजे. अशा प्रकारे इथे जे फरक सांगितलेला आहे तुम्हाला जर जाणवत असेल, भक्तियुक्त कर्म आणि ज्ञानयुक्त अकर्म. भक्तियुक्त कर्म म्हणजे भक्तीमध्ये भगवंतांच्या सेवेमध्ये कर्म, आणि ज्ञानयुक्त अकर्म की जाणून तू शरीर नाही आत्मा आहेस, या आत्म्याचं
काहीही होऊ शकत नाही. पण या आत्मविज्ञानाविषयी, आत्माविषयी ज्ञान घेऊन, आणि आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे. आणि अशा प्रकारे मग जसं आपण चौथ्या अध्यायात जाणलं की हे कर्म करायचं आहे, त्या कर्माची फळं न अर्पण करता निष्काम पद्धतीने ते ज्ञानानेच मिळू शकतं हो. जेव्हा एक उत्तम आध्यात्मिक गुरु तुम्हाला याविषयी ज्ञान देतोय, तेव्हा त्या ज्ञानरूपी प्रकाशाने त्या अज्ञानरूपी अंधकाराला नष्ट करायचं. आणि ते चौथ्या अध्यायामध्ये केले. आणि म्हणून आता पुढे जाऊन अर्जुनाला वाटतंय की ज्ञानयुक्त संन्यास म्हणजे सर्व प्रकारच्या इंद्रियजन्य कर्मांची समाप्ती करणे. कारण कुठेतरी भौतिकतेमध्ये आहे, मग या भौतिकतेमध्ये कुठेतरी स्वतःच्या कर्मांची, मग कुठली फळं नकोच आहेत, पण ती कर्मही नाही करायची, कारण ती कर्मच केली नाही तर फळांचा प्रश्नच उद्भवत नाही. पण अशा कर्मापासून स्वतःला परावृत्त करायचंय का, तर नाही. तर त्याप्रमाणे त्यांनी स्वतःला ज्ञानयुक्त संन्यास हा सर्व प्रकारच्या कर्मापासून मुक्त असला पाहिजे. आणि म्हणूनच त्याने ते कर्म, पण ते कर्म कशा प्रकारे, तर ते निष्काम पद्धतीने केलेलं कर्म हे निश्चितच त्याला पुढच्या आध्यात्मिक पातळीवर उन्नत करत असते. सॉरी. हरे आणि कृष्ण माताजी. कर्म आणि भक् संन्यास त्याला विसंगती दिसतीये. आणि म्हणून मग, हा येस, एक मिनिट हा. माताजी. आणि म्हणून हा ज्ञान कर्म म्हणजेच काय, की ज्ञानाने परिपूर्ण होऊन जे कर्म बंधनकारक ठरत नाही, जे कर्म अकर्म आहे, कर्माच्या फळांची फळे उपभोग न घेता जे कर्म केलं जातं ते तुम्हाला कर्म बंधनातही अडकवत नाही, म्हणून ते अकर्माप्रमाणे आहे. आणि म्हणून मग आपलं कर्म पूर्णपणे थांबवावे की ज्ञानयुक्त होऊन कर्म करावे, हे अर्जुनाला पडलेला हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर भगवंत पुढच्या श्लोकात देत आहेत. येस माताजी, हरे कृष्ण. हा भक तेच भक्तियुक्त कर्म आणि ज्ञानयुक्त अकर्म, येस, हे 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 दोन्ही एक पूर्णपणे वेगळं आहे. हा ओके. भगवंत तेच सांगतायत, पण अर्जुनाने हा विचारलेला प्रश्न वेगळा आहे. अर्जुनाने काय विचारलंय की कर्म पूर्णपणे थांबवावे की ज्ञानयुक्त होऊन कर्म करावे. अर्जुन काय विचारतोय, कर्म संन्यास श्रेष्ठ आहे का मग भक्तियोग श्रेष्ठ आहे, हा ते झालं. निष्काम ज्ञानयुक्त कर्म होऊन श्रेष्ठ आहे कर्म, का कर्मयोग श्रेष्ठ आहे. नाही नाही, ज्ञानयुक्त होऊन कर्म करणे हा, आणि भक्तिपूर्वक कर्म, हा, अकर्म म्हणत नाही. ज्ञानयुक्त होऊन कर्म करणे आणि भक्तियुक्त होऊन कर्म करणे. हे वेगळे आहे. ज्ञानयुक्त होऊन कर्म करणे म्हणजे फक्त सकाम कर्म करणे. तिथे भगवंत असतील, भगवंतांचं जर ते भगवंतांना अर्पण केलं तर ते अकर्म, तर ते निष्काम पद्धती. आलं हा लक्षात. म्हणून हा ज्ञानयुक्त अकर्म आणि भक्तिपूर्वक कर्म हा हे पण एकच, ज्ञानयुक्त कर्म आणि भक्तियुक्त कर्म हे वेगवेगळं आहे. वेगळं वेगळं, नक्कीच. कारण तुम्ही फक्त ज्ञानाने कर्म करताय, पण तिथे जर ती भावना नसेल, नुसतंच नॉलेज आहे पण ती भावना नसेल, कृष्ण भावनाच हा मिसिंग असेल, तर मग ते कर्म सकाम कर्म झालं, जे आपण आणि आधीच्या मग ते, जाणलं. हा ते जर ते कर्म आपण भक्तिपूर्वक आणि ज्ञानपूर्वक कर्म केलं तर ते अकर्म होऊ शकतं. नक्कीच, नक्कीच. हम्म. ज्ञानाने परिपूर्ण होऊन जर ते ओके भगवंतांच्या सेवेसाठी केलं तर ते अकर्म ठरतं. ओके ओके, ते ठीक लक्षात. आहे. ठीक आहे माताजी. हरे वाचू कृष्ण. मी पुढचा श्लोक. हो, नक्की वाचा. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच संन्यास कर्मयोगश्च निःश्रेय श्रेयस्करावभू तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. श्री भगवान म्हणाले, कर्माचा संन्यास आणि भक्तिभावित कर्म दोन्हीही मुक्ती देण्यास चांगले आहेत, परंतु या दोहोपैकी भक्तियुक्त कर्म हे कर्म संन्यासापेक्षाही उत्तम आहे. तात्पर्य, सकाम कर्मे म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठी केली जाणारी कर्मे सांसारिक बंधनास कारणीभूत होतात. जोपर्यंत मनुष्य शारीरिक सुखाचा दर्जा सुधारण्याच्या उद्देशाने कर्म करीत राहतो, तोपर्यंत त्याला विविध प्रकारच्या शरीरामध्ये निश्चितपणे देहांतर करावेच लागते. त्यामुळे त्याचे भौतिक बंधन सतत चालू असते. श्रीमद भागवतात 5.5 4-6 या विधानांची पुष्टी खालीलप्रमाणे करण्यात आली आहे. नूनं प्रमत्तः कुरुते विकर्म यदिंद्रिय प्रीतय अपृणोति न साधु मन्येयत आत्मोनि आत्मा आत्मनो यमसन्यपि क्लेशद आस देहः पराभवस्तता वदबोध जातो यावन्न जिज्ञासत आत्मतत्वतम.
यावत् यावत् क्रियास्तावदिदं मनो वै कर्मात्मकं येन शरीरबन्धनः एवं मनः कर्मवश प्रयुक्ते अविद्ययात्मन्युपधीयमाने प्रीतिर्न यावन्मयी वासुदेवे न मुच्यते देहयोगेन तावत लोक इंद्रिय तृप्ती करण्यासाठी वेडे झाले आहेत आणि त्यांना माहित नाही की आपले दुःखमय वर्तमान शरीर म्हणजे आपल्या गतकाळातील सकाम कर्माचा परिणाम आहे. जरी हे शरीर तात्पुरते असले तरी ते मनुष्याला अनेक प्रकारे क्लेश देतच असते. म्हणून इंद्रिय तृप्त्यर्थ कर्म करणे योग्य नाही. जोपर्यंत मनुष्य आपल्या मूळ स्वरूपाबद्दल जिज्ञासा करीत नाही तोपर्यंत त्याचे जीवन असफलच समजले जाते. त्याला जोपर्यंत आपल्या मूळ स्वरूपाचे ज्ञान होत नाही तोपर्यंत इंद्रिय तृप्तीसाठी सकाम कर्म करावेच लागते. आणि जोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीच्या भावनेमध्येच रत आहे तोपर्यंत त्याला एका देहामधून दुसऱ्या देहामध्ये देहांतर करणे भागच असते. जरी मनुष्याचे मन सकाम कर्मामध्ये गुंतलेले असले आणि अज्ञानाने प्रभावित असले तरी त्याने श्री वासुदेवांच्या भक्तीविषयी आपले प्रेम विकसित केले पाहिजे. असे केल्यानेच त्याला भौतिक अस्तित्वाच्या बंधनातून मुक्त होण्याची संधी प्राप्त होऊ शकेल. त्यामुळे केवळ ज्ञान म्हणजेच आपण हे भौतिक शरीर नसून आत्मा आहोत मुक्ती प्राप्त करण्यासाठी पुरेसे नाही. आत्मस्तरावर कर्म करणे आवश्यक आहे. नाही तर भवबंधनातून मुक्ती मिळू शकत नाही. परंतु कृष्ण भावना भावित कर्म हे सकाम कर्माप्रमाणे नाही. पूर्ण ज्ञानयुक्त होऊन केलेल्या कर्माने वास्तविक ज्ञान प्राप्तीमध्ये प्रगती होते. कृष्ण भावनेशिवाय केवळ सकाम कर्मापासून संन्यास घेतल्याने बद्ध जीवाचे हृदय वास्तविकपणे शुद्ध होऊ शकत नाही. जोपर्यंत त्याचे हृदय शुद्ध होत नाही तोपर्यंत त्याला फलाशेनेच कर्म करावे लागते. परंतु कृष्ण भावना भावित कर्म हे मनुष्याला आपोआपच साकाम कर्माच्या परिणामापासून मुक्त होण्यास सहाय्य करते, जेणेकरून त्याला पुन्हा भौतिक स्तरावर कर्म करावे लागत नाही. म्हणून कृष्ण भावना भावित कर्म हे नेहमी कर्म संन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. कारण कर्म संन्यासामध्ये पतन होण्याचा धोका असतो. श्रील रूप गोस्वामींनी आपल्या भक्तिरसामृत बंद झाला सिंधूमध्ये आवाज. 1.2.258 आवाज सांगितल्याप्रमाणे. बंद झाला. हॅलो हा हा, चालू हॅलो आहे ना. हरे कृष्ण. चालू आहे ना? येतोय ना आवाज हो माताजी? हो हो. माताजी तुमचं नेट बघा, पुष्पलता माताजी. हा. सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावना रहित संन्यास हा अपूर्णच असतो. प्रापंचकतया बुद्ध्या हरिसंबंधव दिवस तुनः मुमुक्षुभिः परित्यागो वैराग्य फल्गु कथयते. मुक्ती प्राप्त करण्यासाठी उत्सुक असणारा मनुष्य भगवंताशी संबंधित वस्तूंचा भौतिक समजून त्याग करतो तेव्हा त्याच्या वैराग्याला अपूर्ण वैराग्य म्हटले जाते. तेव्हा जेव्हा भगवंतच अस्तित्वातील प्रत्येक वस्तूचे स्वामी आहेत आणि मनुष्याने कोणत्याही गोष्टीवर आपल्या मालकीचा दावा करू नये हे ज्ञान एखाद्याला होते तेव्हाच त्याचे वैराग्य परिपूर्ण होऊ शकते. मनुष्याने जाणले पाहिजे की वस्तुतः कोणतीही वस्तू कोणत्याही आपल्या मालकीची नाही. तर मग संन्यासाचा प्रश्न येतोच कुठे? जो मनुष्य जाणतो की सर्व काही श्रीकृष्णाच्या मालकीचे आहे तो खऱ्या अर्थाने नेहमी संन्यासावस्थेतच स्थित आहे. ज्या अर्थी प्रत्येक गोष्ट श्रीकृष्णांची आहे त्या अर्थी प्रत्येक गोष्टीचा उपयोग त्यांच्या सेवेमध्येच केला पाहिजे. कृष्ण भावना युक्त असा हा कर्माचा परिपूर्ण प्रकार मायावादी पंथातील संन्याशाने केलेल्या कृत्रिम संन्यासापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. प्रापंचिकतया बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यागो वैराग्यम फल्गु कथ्यते. खूप छान श्लोक हा दिलाय ज्याचं फलगू वैराग्य आपल्याला कळतं इथे. आणि म्हणून इथे जो प्रश्न अर्जुनाला पडलाय त्याचं उत्तर भगवंत देत आहे
की भगवंत सांगतायत मग की इथे संदर्भही दिलेला आहे, भागवतामधला आहे आणि इतरही भक्ती रसामृत सिंधू, भागवत आणि भक्ती रसामृत सिंधू मधला हा संदर्भ देऊन प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, या विधानाची पुष्टी केलेली आहे की जोपर्यंत मनुष्य शारीरिक सुखाचा दर्जा सुधारण्याच्या दृष्टीने उद्देशाने काम करीत असतो तोपर्यंत त्याला विविध प्रकारच्या शरीरांच्या निश्चितपणे देहांतर करावे लागते, कारण तो सकाम कर्मात अडकलेला आहे आणि तो भौतिकतेमध्ये पुन्हा पुन्हा येतोय, त्यामुळे त्याला 84 लक्ष योनीतून पुन्हा पुन्हा स्थलांतर करायला लागतं. आणि म्हणून या देहातून त्या देहात, त्या देहातून त्या देहात, त्या देहातून त्या देहात अशा प्रकारे त्याला जन्म घ्यावा लागतो. आणि त्याप्रमाणे त्याचा संदर्भ इथे दिलेला आहे की लोक इंद्रिय तृप्ती करण्यासाठी वेडे झालेले आहेत. त्यांना माहिती नाही की आपलं दुःखमय वर्तमान शरीर म्हणजे आपल्या गतकाळातील सकाम कर्मांचा परिणाम आहे, कारण ते उपभोग घेतलेले आहेत, मग त्याचे भोगही भोगायचे आणि ते भोग म्हणजेच हा भौतिकतेमधला परिणाम आहे, ज्यामुळे अनेक जन्म घ्यायला लागतात. हे जर शरीर तात्पुरते असले तरी मनुष्याला अनेक प्रकारे क्लेश देते, कारण इथे म्हणतो आपण अधिभौतिक, अधिदैविक, अध्यात्मिक, की जे आध्यात्मिक स्वतःचं मन स्वतःच आपल्याला क्लेश करत असतो, अधिदैविक निसर्गाकडून काही जे क्लेश होत असतात, आणि भौतिकतेमधले की ज्या इतरांपासून, इतर प्राणीमात्रांपासून आपल्याला होणारे काही क्लेश असतात. अशा प्रकारे सगळ्या गोष्टींना तोंड देत असतो, कारण याला म्हटलंय अशाश्वसन दुःखालय असं आहे हे भौतिक भौतिक प्रकृती आणि हे रादर मृत्यूलोक जो आहे. आणि म्हणून जोपर्यंत मनुष्य आपल्या मूळ स्वरूपाबद्दल जिज्ञासा करत नाही तोपर्यंत जीवन असफलच समजले जाते, कारण तो मेकॅनिकली आयुष्य जगत राहतो. कारण की दिलंय जीवन, जगतोय जीवन, बस खायचंय प्यायचंय कमवायचंय, खायचंय प्यायचंय मजा करायचंय कमवायचंय बस. पण आपलं आपण का जन्मलो ही जिज्ञासा मनामध्ये येते की नाही, कृष्ण कोण आहे किंवा आपल्याला कशा प्रकारे आपण, आपली भावना काय आहे किंवा आपण जे कर्म करतो आहोत आणि ही भौतिकतेमध्ये, आणि हे नक्की सगळं काय आहे हे जाणून घ्यायची जी जिज्ञासा आहे, ही जिज्ञासा आपल्या स्वरूपाबद्दल आपल्याला असणं आवश्यक आहे. तेच आपल्याला ज्ञानाच्या पुढच्या टप्प्यावरती नेत असतं. कारण शेवटी जसं मी म्हटलं ना की अभ्यास करू तशा शंका येतात, पण मनामध्ये ज्या क्वेरीज असतात ना, मनामध्ये ज्या काय म्हणतो त्याला, आपल्याला प्रश्न असतात मनामध्ये, त्या प्रश्नांची उत्तर मिळण्यासाठी अभ्यास करणं आणि योग्य अभ्यास करणं गरजेचं आहे. मग त्यातही शंका येऊ शकतात जेव्हा आपल्याला ते समजत नाही, आत्मसात करता येत नाही. म्हणून ते योग्य प्रकारे योग्य मार्गाने आणि उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून ते जाणून घेणं आवश्यक. आणि म्हणूनच मग आपल्याला मूळ स्वरूपाचं जेव्हा ज्ञान होत नाही तोपर्यंत इंद्रिय तृप्तीसाठी सकाम कर्म करावं लागतात. कारण भगवंतांचे सेवक आहोत हीच कुठेतरी नाही, मी भोगता आहे, मी माझ्यासाठी जगणार आहे, मी हे केलं तर मला हे मिळेल, हे सगळं माझ्या भोवती फिरतंय. जोपर्यंत ते माझ्या भोवती फिरतंय तोपर्यंत ते सकाम करणार आहे. पण जिथे ती फळच भगवंतांना अर्पण केली जातात, कर्म भगवंतांसाठी केलं जातं, तेव्हा तो प्रश्नच उरत नाही. मग तिथे कर्माच्या बंधनात अडकायचा प्रश्नच उरत नाही. जोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीच्या भावनेमध्ये रत आहे तोपर्यंत त्याला ते स्थलांतर करणं, काय म्हणतात त्याला, इलाजच नाही, त्याचं स्थलांतर आपोआप होत राहतं. आणि म्हणून आपण हे भौतिक शरीर नसून आत्मा आहोत, हे जे ज्ञान आहे ते मुक्ती प्राप्त करण्यासाठी पुरेसे नाही, आत्मस्तरावर काम करणे आवश्यक आहे. नाहीतर भवबंधनातून मुळा मिळू शकणार नाही. परंतु कृष्ण भावना भावित कर्म हे सकाम कर्माप्रमाणे नाही. आणि म्हणूनच इथे जाणून घ्यायचे की कर्म संन्यास हा कर्म हा भक्ती योगापेक्षा श्रेष्ठ नाही, कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच कर्म संन्यासामध्ये पतन होण्याचा धोका असतो, कारण ते फलगू असू शकतं, जिथे आपल्याला हा संदर्भ दिलेला आहे. कारण कसं असतं बघा, कर्म संन्यास म्हणजे आपल्याला त्या गोष्टीपासून विरक्ती घ्यायची, आपल्याला त्या गोष्टीच टाळायच्या, आपल्याला ते कर्मच करायचं नाही, संन्यास घ्यायचा आहे, जाऊन जंगलात बसायचं आणि ध्यान लावायचं आहे, मग सगळ्या प्रपंचातून सगळ्या जबाबदाऱ्यातून पूर्णपणे स्वतःला मोकळं करायचं. म्हणजे मला ते करायच्याच नाहीत, मग ते कर्मही नको, त्याचे भोगही नको, पण हे करणं खरंच बरोबर आहे का नाही, ते पुन्हा तुम्हाला त्या तिथे कुठेतरी पुन्हा पतन होण्याचा धोका असतो. आणि म्हणून तिथे म्हटलंय की हे वैराग्य जे आहे, हे जो काही संन्यास घेणं आहे वैराग्य हे फलगू असू शकतं. कारण जशी बिहारमध्ये एक नदी आहे, उत्तर प्रदेशामध्ये नदी आहे जिचं नाव फल्गू आहे, तर ती वरून दिसताना नदी दिसत नाही, पण प्रत्यक्ष जेव्हा खाली आपल्याला तिथे काही खणलं ठराविक भाग, तर तिथे आपल्याला ती नदी सापडते. म्हणजे ते कुठेतरी फसवी आहे ती नदी, फसवं आहे, आणि म्हणून फल्गू म्हणजे फसवं. मग ते फसवं वैराग्य, तुम्ही फक्त स्वतःला एक समाधान करण्यासाठी, हो मी ही भगवी वस्त्र धारण केली, मी सगळ्या कर्माचा संन्यास घेतलाय म्हणजे मी सगळ्यापासून मुक्त झालेलो आहे, नाही, हे चुकीचं आहे. अहो संन्यास कुठला घेताय, तुमचं शरीरच जिथे तुमचं नाही तिथे तुम्ही संन्यास कुठला घेताय, तुमच्या शरीरावर तुमची मालकी नाहीये, ती सुद्धा परब्रह्माची परमात्म्याची देण आहे, तिथे तुम्ही संन्यास कुठला घेताय, मग संन्यास घेण्याचा प्रश्नच कुठे येतो.
आणि म्हणून जो मनुष्य जाणतो की श्रीकृष्णांच्या सगळं मालकीचे, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर. आणि म्हणून मग अशी लोक खऱ्या अर्थाने संन्यास अवस्थेत स्थित असतात, ज्या अर्थी प्रत्येक गोष्ट श्रीकृष्णाची आहे, त्या अर्थी प्रत्येक गोष्टीचा उपयोग त्यांच्या सेवेमध्ये केला पाहिजे. आणि म्हणून ते कर्म कृष्ण भावना भावित केलं पाहिजे. म्हणून कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग, भक्तिपूर्ण योग, कृष्ण भावना भावित कर्म हे श्रेष्ठ आहे. कारण ते कर्म करायचंय, कर्मापासून पळायचं नाही, मग सगळा प्रपंच सांभाळायचा आहे, सगळ्या जबाबदाऱ्या पार पडायच्या आहेत, पण कशा प्रकारे कृष्ण भावना भावित. मग तिथे भगवंतांनी बरेच ऑप्शन्स दिले, तुम्ही करू शकता कृष्ण भावनेमध्ये. वेन देर इज अ विल देर इज अ वे. तुम्ही जे काही करताय, तुम्ही खाताय, तुम्ही जे अन्न खाताय ते नैवेद्य स्वरूपामध्ये खा. तिथे कृतज्ञता आणा. तुम्ही जे कमवता आहात, अर्थार्जन करता आहात, ते तुम्ही त्यातला थोडा वाटा तरी भगवंतांच्या संतोषासाठी आणि भगवंतांच्या सेवेसाठी तुम्ही द्या. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक गोष्टीतून हे कर्मयोग साधू शकता, जेव्हा ते कर्म भगवंतांशी जोडलं जात आहे. म्हणून तो कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग, भक्तिपूर्वक कर्म, कृष्ण भावना भावित कर्म, निष्काम पद्धतीने केलेलं कर्म हे श्रेष्ठ. तिसरा श्लोक आपण म्हणूया. ज्ञेयः स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. वाचायचंय कोणा इतरांना? योजना माताजी, सायली माताजी. हा, हो वाचते हो माताजी. हो, येस मी माता. वाचू माताजी? हा, योजना माताजी वाचतायत माताजी, मग तुम्ही वाचा. बर, चालेल, हरकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाबाहो अर्जुना, जो द्वेष करत नाही तसेच आपल्या कर्मफलांची आकांक्षा करत नाही, तो नेहमी संन्यासीच असल्याचे जाणावे. सर्व प्रकारच्या द्वंद्वातून मुक्त असणारा असा मनुष्य सहजपणे भौतिक बंधन पार करतो आणि पूर्णपणे मुक्त होतो. तात्पर्य: जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित आहे तो नेहमी संन्यासीच असतो, कारण त्याला आपल्या कर्मफलांचा द्वेषही वाटत नाही किंवा आपल्या कर्मफलाची आकांक्षाही नसते. भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेत समर्पित असा हा संन्यासी परिपूर्ण ज्ञानी आहे, कारण त्याला श्रीकृष्णांशी संबंधित आपल्या मूळ स्वरूप स्थितीचे ज्ञान झालेले असते. तो पूर्णपणे जाणतो की श्रीकृष्ण पूर्ण आहेत आणि आपण त्यांचे अंश आहोत. हे ज्ञान परिपूर्ण आहे कारण ते गुणात्मक दृष्ट्या आणि परिमाणात्मक दृष्ट्या बरोबर आहे. श्रीकृष्णांशी एकरूप होण्याची संकल्पना चुकीची आहे, कारण अंश हा पूर्णाशी कधीच बरोबरी करू शकत नाही. अंश हा गुणात्मक दृष्ट्या एक, परंतु परिमाणात्मक दृष्ट्या भिन्न आहे. हे ज्ञान योग्य आणि दिव्य असे आहे, कारण अशा ज्ञानामुळे आकांक्षा आणि शोक करण्यायोग्य काहीच कारण नसल्याने जीव स्वतःमध्ये पूर्णत्व प्राप्त करतो. त्याच्या मनामध्ये द्वंद्व मुळीच नसते, कारण तो जे काही करत असतो ते सर्व श्रीकृष्ण प्रित्यर्थच करत असतो. याप्रमाणे द्वंद्व स्थितीतून मुक्त असल्याने तो या प्राकृत जगात असूनही मुक्तच असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कसं आहे ना, ऍक्सेप्टन्स महत्वाचं आहे. आणि म्हणून कशा प्रकारे आपल्या कर्मफलांचा द्वेषही वाटत नाही आणि आपल्या कर्मफलाची अपेक्षाही नसते. भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेत समर्पित असा हा संन्यासी परिपूर्ण असतो, कारण कुठेच काही अपेक्षा नसते. कारण जे काही करतो आहे त्याच्या पलीकडे, म्हणजे आपण म्हणतो ना की गुणातीत व्हायचं आहे. म्हणून जेव्हा आपण पुढच्या 14व्या अध्यायापर्यंत जाऊ, तेव्हा भगवंतांसारखा स्वभाव अर्पण करणं, मिळवणं, म्हणजे भगवंतांसारखे आपण गुणात्मक दृष्ट्या आहोत, जे इथे नमूद केलेलं आहे त्याप्रमाणेच आपण सांगतो आहोत की हा संन्यासी परिपूर्ण कधी असतो, की तिथे कुठेतरी त्यांनी स्वतःला ऍक्सेप्ट केलेलं असतं की मी भगवंतांचा सेवक आहे. आणि म्हणूनच माझं असं काही नाहीये, जे काही आहे ते श्रीकृष्णांचं आहे, त्यांच्या मालकीचं आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, तो मालकीचा आहे, त्याच्या मालकीचं सगळं आहे. माझं इथे काय आहे? हा देह सुद्धा मला भगवंतांनी दिलेला आहे. ही जेव्हा भावना मनामध्ये येते ना, जेव्हा आत्मस्वरूपी अशी, की त्या आत्म्याला जाणलंय, माझ्या शरीररूपी, माझ्या शरीराला मला हे करायचंय, हे आणायचंय, असं घालायचंय, ते घाल. कारण ह्या सगळ्या शरीररूपी भौतिक अपेक्षा आहेत, आकांक्षा आहेत, लोभ आहे, कुठेतरी हव्यास आहे, हे सगळं आहे. परंतु याच्या पलीकडे जेव्हा ती भावना दृढ होते, आत्मिक पातळीवर दृढ होते, तेव्हा त्यापासून कुठल्याही प्रकारची अपेक्षाही केली जात नाही, कारण तो व्यक्ती स्वतःमध्येच परिपूर्ण असतो, समाधानी असतो. आणि म्हणूनच गुणात्मक दृष्ट्या जरी मी भगवंतांसारखा असलो तरी परिमाणात्मक दृष्ट्या नाही. अंश आणि पूर्णाची बरोबरी होऊ शकत नाही. आणि म्हणूनच भगवंतांचे अंश आहोत आपण.
परमात्म्याचा अंश हा आत्मा आहे हे जाणणं खूप गरजेचं आहे. आणि असं हे योग्य आणि दिव्य ज्ञान प्राप्त करणे, अशा ज्ञानामुळे आकांक्षा आणि शोक करण्यायोग्य काहीच कारण नसल्याने जीव स्वतःमध्येच पूर्णत्व प्राप्त करतो. कारण माहिती आहे ना, जी गोष्ट ऍक्सेप्ट केली आहे, जी गोष्ट जाणली आहे, जे खरोखर आहे, जे ज्ञान आहे की मी अंश आहे आणि माझी पातळी इतकी आहे, मी देव बनू शकत नाही, मी इतकं केलं असं केलं म्हणजे मी देवाप्रमाणे झालो. कोणी म्हटलंय की अरे देवाप्रमाणे जाऊन आला, देवासारखे, की कशा प्रकारे देवासारखे आहोत. आणि कारण आपण गुणात्मक दृष्ट्या भगवंतांसारखे आहोत म्हणून आपण देव नाही. आपण ती द्वैत भावना आहे आपल्या मनात, अद्वैत नाही. आपल्याला कधी एकरूप व्हायचं गरजच नसते, कारण आपलं अस्तित्व भगवंतांनी वेगळं दिले, अंश आहोत आपण भगवंतांचे. हे जाणणं गरजेचं आहे. पण निश्चित आपण भगवंतांना आपण भगवंतांशी जोडले जाऊ शकतो आणि भगवंतांना प्राप्त करू शकतो जेव्हा आपण ती भावना मनामध्ये गुंतवतो. कारण मग आपण कुठेतरी त्या द्वंद्वातून बाहेर पडतो. सुख दुःख, मान मान याच्या पलीकडे जातो आपण. हे काय आहे, कशात आपण राहिलो आहोत. ह्या गोष्टींमध्ये कुठेही ती परिमाणात्मक किंवा स्वतःमध्ये ती तुलना आणि दुसऱ्याशी मुक्ती केलेली तुलना, या सगळ्याच्या पलीकडे मनुष्य जातो. आणि मग तिथे कुठेच अशी काहीतरी मिळवण्याची अपेक्षा की मी हे करतोय म्हणून मला हे पाहिजे, त्या सकाम कर्मातून पुढे जाऊन तू कुठेच निष्काम कर्मापर्यंत पोहोचलेला असतो. मग ते फलगू वैराग्य राहत नाही, तर ते युक्त वैराग्य होतं. आणि ते युक्त वैराग्य म्हणजे त्या भावनेमध्ये कर्म. आणि म्हणूनच तो प्राकृत जगात असूनही तो मुक्तच असतो. तो या भौतिक प्रकृतीमध्ये राहिला तरी तो अतिशय योग्य प्रकारे त्याचं जीवन जगू शकतो, कारण त्याचे कन्सेप्ट क्लिअर आहे, तो त्याला ते मिळालेलं ज्ञान क्लिअर. आणि म्हणून तो ज्ञानाने परिपूर्ण असतो. सांख्ययोगौ पृथक् बाला प्रवदन्ति न पंडितः एकं प्यात् स्थितः सम्यक् गुभयोर्विन्दते फलम्. हरे कृष्णा. सायली माताजी. हो. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण एक माताजी. एक हा, एक मिनिट मिनिट हा, एक मिनिट हा, सायली सायली माताजी. माताजी. हो हा, हो. बोला एकच मनीषा मिनिट. माता. हा, गुणात्मक दृष्ट्या आणि परिमाणात्मक दृष्ट्या हे भिन्न आहे हे समजलं म्हणजे आपण भिन्न आहोत, बरोबर ना, हो हो. भगवंताशी. हा, तर जर श्रीकृष्ण पूर्ण आहेत, आपण अपूर्ण आहोत, हेच त्याचा म्हणजे नाही, हे हे बघा, जर आपण वेगवेगळे अर्थ काढू नका. नाही, तुम्ही वेगळे, तुमचे हे तुमचे कॉन्कॉक्शन्स आहेत, हे तुमचे हे आहेत. तसं नाही, शब्दावर जोर द्या. इथे कसं सांगितलंय, अंश आणि पूर्ण. भगवंत हे पूर्णम पूर्णमिदस्य, भगवंतांपासून काही बनवलं तरी भगवंत पूर्णच राहत आहे. हे हो हो भगवंतांचं ऐश्वर्य, भगवंत परिपूर्ण हो आहे. पण आपण हो. अपूर्ण आहेत असं कुठेच नोंदवलं नाही. हा, आपण नाही नाही, तसं म्हणत नाही. म्हणजे आपल्याला पण माहिती आहे ना, म्हणजे आपण पण ते प्रत्येक वेळी अनुभवतो की आपण म्हणजे आता म्हणजे द्वैत आणि अद्वैत जे मागच्या वेळी आपलं झालं की अद्वैत जे हा, हे पण करतात आपण ते कसं आपण होतं? तो म्हणून तो शब्द वापरताना यू हॅव टू बी व्हेरी कॉशियस. तुम्ही हो हो हो, अपूर्ण नाही, तुम्ही चुकलं माझं. गुणात्मक आणि परिमाणात. नाही नाही, चुकलं असं नाही. तिथे क्लिअर हा करेक्ट स्वतःला की तुम्ही अपूर्ण असल्याचं कुठेच दिलेलं नाहीये. तुम्ही फक्त परिपूर्ण, म्हणजे परिपूर्ण कोण, उलट ज्ञानी योगी संन्यासी हा परिपूर्ण संन्यासी आहे. किंवा जेव्हा त्यांनी स्वतःच्या मन आणि इंद्रियांवर ताबा मिळवलाय, तेव्हा त्यांनी आत्मिक पातळीवर विचार केलाय, त्यांनी स्वतःचं स्वरूप जाणलेलं आहे, तेव्हा त्या द्वंद्वातूनही पुढे गेलेला आहे. त्यामुळे तो निश्चितच कुठेतरी परिपूर्ण ज्ञानाने झालेला आहे, म्हणून तो देव बनलेला नाही. हा, म्हणजे हे ज्ञान परिपूर्ण आहे कारण ते गुणात्मक दृष्ट्या आणि परिमाणात्मक दृष्ट्या बरोबर आहे. हे हा, वाक्य मला म्हणजे जरासं समजावून सांगा. समजलं नाही, ठीक आहे, एक मिनिट. हा. म्हणजे कसं आहे की पहिला जो हे आहे की हे ज्ञान परिपूर्ण आहे, कारण ते त्याच्या सुरुवातीचा जो संदर्भ आहे की आपल्या हा कर्मफलाचा द्वेषही वाटत नाही आणि आपल्या कर्मफलाची आकांक्षाही नसते. भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये समर्पित असा संन्यासी परिपूर्ण ज्ञानी आहे, कारण तो कृष्ण भावनेमध्ये आहे. बरोबर. त्याला श्रीकृष्णांशी संबंधित आपल्या मूळ स्वरूप स्थितीचे ज्ञान झालेले असते. तो श्रीकृष्णांचा सेवक आहे हे त्याला माहिती असतं. तो पूर्णपणे जाणतो की श्रीकृष्ण पूर्ण आहेत आणि आपण त्यांचे अंश आहोत. आपण त्यांचे अंश आहेत. ओके, ममई हा वांशो जीव, आपण भगवंतांचे अंश आहोत. आणि भगवंत हे हम्म. पूर्ण आहेत, त्यांच्यापासूनच आपण अंश आहोत. बीज देणारे पिता भगवंत आहे, म्हणून तो अंश आपल्यामध्ये आलेला आहे. हे ज्ञान परिपूर्ण आहे कारण ते गुणात्मक आणि परिमाणात्मक दृष्ट्या बरोबर आहे. कारण गुणात्मक म्हणजे काय की पूर्ण आणि अंश पण सेम आहे. पूर्णात जे आहे तेच अंशात आहे, पण पूर्ण आणि अंश परिमाणात्मक दृष्ट्या बरोबर नाही. हा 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 लक्षात. हा पूर्ण आणि अंश हे गुणात्मक दृष्ट्या बरोबर आहे,
पूर्णामध्ये हं. अंशाचं पण अंशामध्ये पूर्णाचे गुण आहेत, पण म्हणून पूर्ण म्हणून जे अंश होत नाही. आलं हा लक्षात? आलं लक्षात? हा पूर्ण एक आणि अंश हे माताजी, गुणात्मक दृष्ट्या बरोबर आहे. एक सेकंद माताजी द्या मला. हा मला एक 2 मिनिटं द्या प्लीज. हो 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 माताजी. चालेल. पुष्पलता माताजी, हा बोला. तोपर्यंत म्हणलं म्हणजे आपल्याला जे तुम्हाला जर काय समजलं असलं तर जरा सांगा, म्हणजे चर्चा आपण करू शकतो ना तोपर्यंत. हे हरे कृष्ण माताजी. हरे हम्म. कृष्ण मनीषा माताजी. हा योजना माताजी. हा, हा. एक सांगू, तुम्ही महादेव पाहिलंय का? महादेव सिरियल लागायची पहिले. नाही बघितलेलं हो. अच्छा, त्याच्यामध्ये सांगते. त्याच्यामध्ये काय असतं की महादेव असतात ना, त्यांच्या ह्याच्यापासनं म्हणजे घामापासनं, घामाच्या एका धारेपासनं जालंधराची निर्मिती झालेली असते. आणि जालंधर हा त्यांचा अंश असतो. आणि हम्म तोच विद्येचा पती सुद्धा असतो. म्हणजे हे आहे ना, आपली तुळस असते ना, येस. तुळस. हं. तिचा तिचा पती सुद्धा हा जालंधरच असतो. तर म्हणजे जालंधर हा महादेवांचा अंश आहे, पण तो महादेव नाहीये. करेक्ट. हम्म. हा, परफेक्ट असं. एक्झाम्पल. ओके हा. ओके. हा म्हणजे आता आलं डोक्यात. आलं. हा. हम्म. परफेक्ट. तेच हा. म्हणलं, म्हणजे आपण जरा चर्चा केली तर आपल्याला पण हे होईल ना, म्हणून पुष्पलता माताजी असतात सारख्या, म्हणून म्हणलं पुष्पलता माताजींना हे करू, विचारू. हा हा. का? हा म्हणजे मला ते वाक्य असं जरा असं हे व्हायला लागलं, गुणात्मक दृष्ट्या आणि परिमाणात्मक दृष्ट्या बरोबर आहे, आणि हा. पण आपण ते म्हणजे नाव हा, कसं की महादेवांचे गुण आणि त्यांचे सगळं त्या जालंधरमध्ये होतं. पण होतं, पण जालंधर तो काही महादेव जास्त होऊ नाही शकला. हा, हा हा असं. ओके. हा हं. आलं आलं डोक्यात. धन्यवाद योजना माता. थँक्यू थँक्यू. जरा व्हिडिओ चालू केले तर बरं होईल दोघींनीचे पण. पुष्पलता माताजी म्हणजे परिणामात्मक याचा आपण अर्थ दोघी इथे काय सोबत. होतो? परिणामात्मक, काय बोलला साई परिमाणात्मक माताजी? दृष्ट्या याचा अर्थ काय होतो इथे? हा तेच मी आता माताजींना म्हणजे एखादं उदाहरण देऊन हे करा म्हटलं, म्हणजे ते आता अंशाचं तर कळलं आपल्याला. हो गुणात्मक अंश हो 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 याच्यामध्ये असतो, म्हणजे हो. आपल्यात गुण आहेत, भगवंताचे हा, गुण आपल्या म्हणजे कसं सगळ्यांमध्ये आहेत. असतं, आता पण आपले काही गुण असतात ते हा आपल्या मुलांमध्ये काहीतरी जातात. म्हणजे काही हो गुण आपल्या आपल्या मुलांमध्ये जातात. हम्म, तसंच हम्म, त्या पूर्णाचे काही गुण हे त्या अंशांमध्ये असतात. हम्म, अंशामध्ये असतात असं. हम्म. हा नाही, पूर्णातले गुण नाही परिणामात्मक नाही, ते कळलंय सायली माताजींना पण ते समजलंय, मला पण ते ते समजलंय. पण ते परिणामात्मक हा. परिमाणात्मक दृष्ट्या ह्याचा अर्थ काय होतो? हा हा, असं जरा त्याचा असं आता आपण विचारूया माताजींना. हा हा. पूजा हा माताजींना ते विचारूया. मला बोलायचं परिमाण, होतं, म्हणजे मला ते एक्झॅक्ट काय ते मांडता येईना झाले मला. गुणात्मकचा अर्थ कळला पटकन ते. हा कळला, अगदी हा. व्यवस्थित कळला, कारण हम्म, आपण त्याचे सगळे अंश आहेत हे पण समजलं. हं. पण परिमाण जो असतो म्हणजे बहुतेक ते कसं, म्हणजे आता ते समुद्र आणि एक थेंब, समुद्र तो हा, आवाढव्य तसंच असेल. झाला ना, आणि आपण तो अंश झालो, एक थेंब म्हणजे आपण अंश. एक ते म्हणजे आपण परिमाण अंश. दोघांचं वेगळंच आहे ना. हा. थेंबाचं परिमाण वेगळं, आणि एवढा मोठा समुद्र त्याचं परिमाण वेगळं, असं काहीतरी ते असेल असं, हो म्हणजे माझ्या त्याप्रमाणे मला असं वाटतंय. हो, परिमाण म्हणजे आपण तेच म्हणतो ना, एखाद्या वस्तूचं परिमाण. कुठलीही म्हणजे गोष्ट आपण. मेजरमेंट का? हा काय मेजरमेंट अर्थ होतो का त्याचा? हा, मेजरमेंट. मे बी असं मला हा सुद्धा हा वाटतं. हो हो
हो, बरोबर, अगदी हा अगदी. मग ते आपल्या म्हणजे लँग्वेज मध्ये इथे, पण इथे त्याचा अर्थ काय माहिती ना, प्रत्येक शब्दाचा काही वेगळे अर्थ पण येऊ शकतो. वेगळे अर्थ असतात. हा, म्हणूनच ते म्हणजे आपल्याला जो समजलाय तर तो मेजरमेंटच तुम्ही म्हणताय त्या पद्धतीच. पण बघू की माताजीनी काय म्हणतात, पूजा माताजी. योजना माताजी, व्हिडिओ चालू करा की. मी केला होता, तुम्हाला एकदा हाय केलं, मी गाऊन घातलाय. ओके, असू दे असू दे. हा, फक्त बघायसाठी म्हणजे एकमेक आपण म्हणजे माताजी म्हणताय तसं आपण एखादे वृक्ष करू ना, की त्याच्यावरनं आपण ह्याच्या चर्चा करू ना, म्हणजे ते बरं होईल म्हणजे हा, चालेल, सगळ्यांना करूया तसं कळतं. करूया. आपल्याला पण करता येईल. हो. हो हो हो, हो. म्हणजे कोणी इंटरेस्टेड असेल ते आपण पूजा माताजींना सांगू की हम्म. आम्हाला करून द्या म्हणून बनवून तसं. हो, करूया करूया आपण. आपल्या हा, कारण इथलं पण पुढे पुढे व्हॉट्सअप गेलं की ग्रुपच आपलं. करायचा आहे ना. हा, व्हॉट्सअप ग्रुपच की. हा, पण ते पूजा माताजींच्या ह्यानं केलं तर बरं पडेल ना जरा. चालेल, सगळ्या गोष्टी. त्यांच्याकडे करू. त्या हो म्हणाल्या होत्या की मी सांगते कसं काय करायचं ते असं. बर बर. हो हो, म्हणून ते हा. थांबलंय, बरोबर. आणखी हो एक म्हणजे एक एक श्लोक होतोय तो फार छान वाटतोय आपल्याला, म्हणजे कसं सगळ्यात एकदा पुढे गेलं की पुन्हा मागे यायचं म्हणलं की पुन्हा परत ते सगळं बघत बसा असं होतंय. म्हणून ते मी हो जरा विचारत असते सारखं की बाबा हे कसं, म्हणजे आता आपला ते अवतारांचा विषय पण तो थोडा तिथंच राहिलाय. परत सांगतो बोलल्या होत्या माताजी, का परत पुढे हो. येणार आहे का माहिती नाहीये ते. त्याने एक विचारायला पाहिजे, मग ते कोण- तसंच राहतं, मग परत लक्षात येत नाही. कोणता क्वेश्चन विषय? सोडवायला लागले का कोणता विषय सगळ्यात. राहिला होता? अवतार, आपल्या 14व्या अध्यायातले मला त्या ह्याच्याबद्दल काय पाहिजे होतं. अच्छा. अ, म्हणजे 8व्या श्लोकामध्ये दिलेले आहेत अवतार सगळे. बर बर बर. तर त्या प्रत्येकाचे एक एक एक्झाम्पल, हा हा. म्हणजे आता पुरुष अवतार, आपण रामाचा अवतार असं हो म्हणतो ना पुरुष हो अवतार. हो. हा, हो ते हो पण रामायणात येतंय. तसं ते गुण अवताराचं काय एक्झाम्पल. लीला अवतार म्हणलं की मला कृष्ण आठवते की बाबा त्याचे हो. लीला हम्म भरपूर केल्या ना त्यांनी. मग हम्म. ते हा हा. शक्त्यावेश अवतार, युगावतार, मन्वंतर अवतार अच्छा असं अच्छा. आहे ते. म्हणजे मी तो प्रश्न लिहून ठेवला म्हणून माझ्या ते लक्षात आहे की माझा एवढा अभ्यास नाही, पण मी ते श्लोक तेच, ते लिहून ठेवले. कुठं आहे ते. परित्राणाय साधूनाम ते का त्या ह्याच्यावर नाही नाही, 8वा श्लोक आहे. 8वा हो ना, श्लोक आहे. 8वा तोच काढलाय मी. हा हा, तो आहे. परित्राणाय हा, साधूनाम विनाशाय दुष्कृताम बरोबर. धर्म हा, संस्थापनार्थाय संभवामी युगे. युगे हा, ते युगे. वेगवेगळ्या अवतारात कृष्ण जन्म घेतात ना. म्हणजे हम्म. कृष्ण म्हणजे भगवान. भगवान वेगवेगळे वेगवेगळ्या अवतार. अवतारात त्यांचा जन्म. मग ते अवतार म्हणजे पुरुष अवतारला रामावतारचं एक्झाम्पल येते, लीला अवताराला कृष्णाच येते. तसं ते शक्तावेश अवतार आणि मन्वंतर अवतार ते काही समजलं नाही तो एक हे. मग ते एक विचारायचं होतं. आणि क्वेश्चन हे करायला लागलं की त्याच्यामध्ये भरपूर असं हे आहे की बाबा हो म्हणजे खरंय. माझं अजून हो, त्याच्याकडे लक्षच गेलं नाही. मी मग ते अजून सुरू नाही केलं कारण आपले पहिले 3 अध्याय राहिलेत ना. राहिलेच माझे, पण मी ते ह्याच्यावरून रेकॉर्डिंग वरून केलं आणि थोडं 4-4दा वाचला, 5-5दा वाचला, 10दा वाचला एकच श्लोक. माझा एकच त्यामुळे पहिला थोडं. झाला प्रश्न सोडवून, पहिलं नंतर अच्छा, मला बघितलं. अजून ते रेकॉर्डिंग मिळालंच नाहीये, त्याच्यामुळे मग मी आता आताच नवीन अच्छा सेशन अच्छा. सुरू होतंय ना. त्या ग्रुपचं ते हे काढून टाका म्हणून सांगितलं पाहिजे. ते लगेच जातो ना, म्हणजे ते हो आपलं का, अरे चोवीस. पहिले बर. जात हा आहेत? हा, ते अच्छा. सेटिंग बदलायला सांगायला पाहिजे माताजींना. पिंड. हा. हो कसं होतंय का? हो हो, त्यामुळे ते जातंय. पाठवले होते, पण हम्म ते लगेच नाही बघितलं की ते 24 तासात किंवा 2 दिवसात असं काहीतरी सेटिंग असतं ना ते. मग हम्म. जातो ते. असं झालंय. अच्छा. हम्म. त्याच्यामुळे मी ते वाट बघते आता, पूजा माताजी यांचं सेशन सुरू होईल ना, आपल्या क्षितिजा माताजींचं सेशन सुरू होईल हा हम्म. हा याच हा. महिन्यात. तर मग त्यांच्याकडनं ते पहिले 3 अध्याय होतील माझे. अच्छा अच्छा, हा. त्या घेणार आहेत का पहिलं? हो, त्या घेणार आहेत. त्यांचं आता नवीन सेशन सुरू होतंय ना. L2 घेणार आहेत का? क्षितिजा हा, L2चं. ओके ओके. छान बर. आहे. म्हणजे आपण पहिला 18 दिवसात त्यांच्याकडेच केला ना. हो हम्म. क्षितिजा हो. माता. हा, मी पण त्याच्यामुळे मग L1 त्यांना त्यांच्याकडेच सांगितलं केला की होता. L1 अच्छा. त्यांच्याकडेच केला होता मी पण. सायली हम्म. माताजींनी पण तिथंच केलाय का? हो हम्म. हो हो. हे भारी पण मला आहे. वाटतं आपण एकत्र होतो की नाही, मला नाही वाटत ना. मी आणि कधीचा केला मनीषा तुम्ही? माताजी आम्ही एकत्र होतो. हा हा. मागच्या महिन्यातच केला का सायली नाही माताजी नाही, मी तुम्ही? बरंच आधी केला. हा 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 हा. आम्ही मागं जस्ट केलंय आता. हम्म. हा. आता आज भागवतचा पण क्लास नाहीये, गुरुजींचे काका हा. वारले. हो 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 हो, नाही आहे अच्छा. तुकला.
बर. मला पण तर ते आता भागवत ऐकायला ना असं उत्सुकता वाटते हो, भरपूर. हो पण हो. माझं ते युकेत असल्यामुळे तो हम्म. क्लास माझा होत नाहीये व्यवस्थित. म्हणजे वेळ कसं नाही जरा वेळेचा आहे होतो ना. तो प्रश्न पडतो. हो, आता इंडियात आल्यानंतर होईल व्यवस्थित ते. आता आणि अजून एक प्रश्न मला काय पडतो प्रत्येक वेळी, तर हा अद्वैत आणि द्वैत हे जे आहे, अद्वैत कसं साधू संन्यासी ना अगदी जमतं ते. ते मानतच हा नाहीत. आपण त्या हा भगवंताच्या स्वरूपाला पोचायचंय, मोक्षाला पोचायचंय. पण आपल्यासारख्या हम्म. माणसांना ते शक्य नाहीये ना. आ- आपण तो फरक द्वैतमध्येच आहे. आपण भगवंत वेगळे आहेत आणि आपण वेगळे आहे. हो तर म्हणजे ती भावनाच आपली एवढी प्रबळ आहे ना, की आपण तो म्हणजे तिकडं जलद गतीनं जात नाहीये. हम्म. जिथं मोक्षाला आता त्यांनी काय सांगितलंय की ती गती प्राप्त करण्यासाठी ना आपल्याला एकच म्हणजे हे एकच जन्म पुरणार नाहीये ती गती मिळवण्यासाठी आपल्याला. हो, हो. हा आहे. आता आपण एवढं आपल्याला सगळ्या गोष्टींची इतकी सवय झालेली आहे, आपल्याला ते सगळं सोडून देणं एकदम शक्य नाही होणार ना. नाही, नाही, नाही. आणि त्यात शक्यच नाहीये. संसारात असल्यामुळे जास्तच आहे. हो, हो, हो. 100 गोष्टींची व्यवधानं असतात. हरे कृष्ण. खूप छान अरे, चर्चा अरे. चालली आहे. क्षमस्व. ऍक्च्युली थोडं काम काम चालू आहे ना घराचं, त्याच्यामुळे थोडं हो, मधून मला जायला लागलं कॉन्ट्रॅक्टरनी बोलवल्यामुळे, तर क्षमस्व. हा. तर असू दे. तुमची छान चर्चा चाललेली आणि असंच हेच जे मी म्हटलं ना भक्तिवृक्ष माताजी, तो हाच भक्तिवृक्ष की तुम्ही हो तुमच्यामध्ये ही जी चर्चा करणं हाच हो भक्तिवृक्ष आहे की तुम्ही जे हो. काही तुम्हाला कळलं आहे आणि तुम्हाला आकलन झालंय ते एकमेकांमध्ये शेअर करून तुम्ही त्याचा जास्त गाढा अभ्यास करू शकता. हे मग महत्वाचं आहे. ह्याचा आम्ही ग्रुप काढू का एक? असं कसं करू मी ते तुम्हाला वृक्ष सांगते. येस येस, नक्की. सांगा. आपण एक काम हा, करूया. चालेल. तुम्हाला त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःची तुमची लिंक गुगल मीट आहे का, तुम्हाला कोणाला घेता येईल? कोणी ती जबाबदारी घेईल का? कारण भक्तिवृक्षासाठी आपल्याला लिंक मिळत नाही. तर तुम्हाला हा. तुमचा एक ग्रुप करा. साधारण आता आपला मंगळवार आणि शनिवार असतो ना क्लास, तर तुम्ही कधीतरी सगळ्या गुरुवारी भेटा किंवा झूम बुधवारी मीटिंग करता भेटा. येईल ना? हा, झूम मीटिंग चालते ना? झूम झूम. मीटिंग पण चालेल. तुम्हाला हा. फ्री लागेल किंवा हो मग कसं फ्री लागेल. 40 फ्री मिनिटची असते ती मिळेल ना? फ्री असते 40 मला वाटतं. हो 40. 45 मिनिट्स पहिले येस फ्री येस असते. येस, मग परत 40 जे मिनिटाची. करता हो येते हो ती. हो. मग एक काम करूया, मी तुमच्या सगळ्यांचा एक भक्तिवृक्ष ग्रुप बनवते आणि चालेल. ज्यांना ज्यांना शक्य आहे तर तुम्हाला गुरुवार वगैरे का कुठला वार चालेल 3 वाजता? ते कसं होणार आता ना परत ते सगळ्यांच्या इकडे कृष्णाचं बघितलं. आपल्या पुस्तकाचं वाचन सुरू झालंय माताजी. हो अन्वय त्याची घेतायत. हो हो, बरोबर. मग त्यामुळे तुम्ही कुठल्या परत तरी आता एका दिवशी भेटा. कुठल्या तरी एका हा दिवशी तुम्ही भेटू शकता. कुठला बुधवारी हा भेटू वेळ शकता. आणि ते हा 2 ते 4 वाजता, 3:30 चार ते चालू आहे. 4 ते 4:45 भेटा. फक्त 40 मिनिटं भेटा तुम्ही, हम्म. हो नाही का? चिक्कार होते 40 मिनिटं जरी एक्झॅक्टली. तर एकमेकी तुमचा मी एक भेटलं. ग्रुप बनवते हो चालेल. हो आणि चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला ऍड करून भक्तिवृक्ष लेवल 2 चा आपला ग्रुप असेल आणि हम्म. हा त्याच्यामध्ये तुम्हाला ज्यांना ज्यांना जमतं आहे, आता योजना माताजींना जमणार आहे का? माताजी 1 ते 2 चालेल का 1 ते 2 इतरांना? ते तुम्हाला सगळ्यांना तुमच्या वेळा काय करूया आपण एक पण कसं हे बघा मी काय म्हणते माहितीये का ह्याच्यावरती एकच इलाज. कारण कसं होतं प्रत्येकाचं काही ना काहीतरी निघणार काम. अगोदरच आम्ही 4-5 जणी, तर आपण एक फक्त ग्रुप तरी करू. मग हम्म. भले त्यावेळी 3घी जणी जॉईन होऊ. हो चालेल. 3घी जणींचं तरी काहीतरी होईल कॉन्व्हर्सेशन पण आपलं पण आणि तुम्ही एक आपल्याला वेळ पण तुम्ही एक वेळ त्या ग्रुपवर कम्युनिकेट करा. हो हो चालेल. हो करतो आठवड्यातनं करतो. एकदा भेटायची वेळ, मग ज्या तुम्ही ग्रुप ओपन करते आणि हा तुम्हाला तिघी चौघींना ऍड करते. योजना माताजी, तुम्ही आणि मग इतर जेव्हा चालेल. येतील विनिता माताजी, प्रभूजी आहेत, हो विश्वजित, अजून पण दोघं तिघं आहेत. साधारण एक हो 10-12 जण येत असतात. तर त्याच्यामुळे त्यांना इच्छा असेल तर त्यांना पण ऍड करता येईल. सध्या मी तुमच्या तिघींचा ग्रुप बनवते, चौघींचा. तुम्ही, हो पुष्पलता माताजी, योजना माताजी आणि सायली माताजी हो यांचा एक ग्रुप बनवून चालेल. तुम्ही त्याच्यामध्ये तुमची वेळ साधा, कम्युनिकेट करा. मग पाहिजे तर अजून एक ग्रुप बनवूया जे आपले आपले करतील. म्हणजे साधारण एक 4 जणच राहा एका ह्याच्यामध्ये. हो खूप जण हो नका राहू. जास्त एक हो हा एक 4-4 जणांचाच ग्रुप बनवा. आलं लक्षात? म्हणजे हम्म. त्याच्यामध्ये हो तुम्ही छान शेअरिंग करू शकाल. हो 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 ठीक आहे. अगदी अगदी. तर मी हो तुमचा एक ग्रुप बनवून देते आज चौघींचा हो आणि त्यामध्ये तुम्ही वेळ निश्चित करून नक्की भेटा. तिथे मला अपडेट करा की या दिवशी आम्ही भेटलो आणि हम्म. त्याप्रमाणे तुम्ही चर्चा करा मग त्याच्यावर. अगदी अगदी. आणि जर तुम्ही क्विझेस सोडवायला घेतले असतील, तुम्ही क्विज बद्दल चर्चा करा. हो करेक्ट हो करेक्ट दॅट हो इज ऑल्सो हो इम्पॉर्टंट. ठीक आहे. हो हो आणि चालेल जो चालेल. अध्याय झाला आहे त्याचं वाचन करा पुन्हा. त्याच्यावरती तुम्ही हो किंवा क्विज क्विज सोडवताना आपोआपच त्या अध्यायाची उजळणी करण्यासाठी येतच तुम्हाला हो हा अध्याय पूर्ण येतच वाचा. प्रश्न तुम्ही येतच. पूर्ण हो वाचा, हो अगदी पहिल्या ह्याच्यापासून पूर्ण वाचा आणि प्रत्येक श्लोकाचं पुन्हा
5-5 श्लोक घेतलेत, 2-2 श्लोक घेतलेत, तर त्याचं चर्चा हम्म. करा त्याच्यावरती. तुम्हाला काय समजले, हो. प्रत्येकाला काय अगदी. समजलंय त्याच्यातनं, तुम्हाला काय आकलन हा. झालं, तुम्ही प्रॅक्टिकली कसं इम्प्लिमेंट कराल हे. कठीण आहे हे. जसं आता तुम्ही सगळ्या म्हणत होता, मी फार ऐकलं की खूप आहे. प्रपंचात आहोत, तर आपल्याला बऱ्याच गोष्टी खूप सोप्या नसतात, कठीण असतात. परंतु कसं आहे की थोडा प्रयत्न करणं, निदान हम्म. आपल्याला याच्यामध्ये कशा मार्गाने ते मिळवता येईल आणि कसं आपल्याला हम्म. ते, जसं 12व्या अध्यायापर्यंत आपण आलो की तुम्हाला कळेलच की भगवंत बरेच ऑप्शन्स देतात, त्यांनी आपल्याला स्वीकारलंय, पण ते सांगतायत तुम्हाला नाही हे जमत आहे हे करा, हे नाही हम्म. जमत आहे ते करा, म्हणजे हम्म. ऑप्शन्स भरपूर देतात. तर त्याचा हम्म. आपण विचार केला पाहिजे आणि निदान ती भावना मनामध्ये जोपासायचा प्रयत्न केला पाहिजे. हम्म. निदान हम्म. माणसामध्ये आपण म्हणतो ना की माणसासाठी सुद्धा, जसं आपण म्हणतो मंदिरात जाऊन देवाची पूजा करतोस, पण मंदिराबाहेर एखाद्या व्यक्तीला आपण मदत करणं ही तितकीच सेवा आहे, तीच निष्काम पद्धतीने, की ती व्यक्ती आपल्याला काही देणार नाहीये, परंतु आपण त्या भावनेने ते करणं. मग हम्म. भगवंतांची सेवा करणं तर सांगतात, पण भगवंत तेही बरोबर सांगतात की जे तुम्ही करता आहात निष्काम पद्धतीने करा. कुठल्या तरी एनजीओ, कुठल्या तरी इन्स्टिट्यूशनला मदत केली, पण मला त्याच्यापासून काहीतरी, मग ब्लड डोनेट केलंय, पण मला पुढच्या वेळेला ब्लड मिळायला पाहिजे, ही भावना नकोय मनामध्ये. करताय ते अशा हम्म. पद्धतीने करा की मला द्यायचंय, मी फक्त हम्म. देतोय हम्म. बस, मला घ्यायचं नाहीये त्याच्यातनं काही. ही हम्म. भावना थोडी थोडी का होईना हम्म. प्रयत्न करण्यात काय हरकत, हे महत्वाचं. हम्म. हम्म. ती जी ग्रॅटिट्यूड आहे तो, आणि जी निष्काम जो म्हटला इथे भाग, निष्काम भाग जो आहे तो निष्काम पद्धतीने, तरच त्या कर्माच्या बंधनात अडकणार नाही. नाही तो पुन्हा मला हे हवंय, मला ते हवंय, मग पुन्हा जन्म घ्या, पुन्हा त्याच्यात अडका, ते मग चालूच राहत त्याच्याकडे. पण निदान काही जन्मांनंतर तरी आपल्याला मिळू शकेल भगवंतांचं धाम, हम्म. त्याच्यासाठी प्रयत्न करूया, हम्म. हे हो, महत्वाचं. म्हणून बरोबर आहे. प्रभुपाद म्हणतात निदान इतका प्रयत्न करा की पुढचा जन्मही मनुष्य जन्म मिळेल, की ज्याच्यात तुम्ही अजून पुण्य करू शकाल, त्यामध्ये तरी आम्ही भक्ती करू काय शकू. भक्ती करू शकतो. मनुष्य कारण जसं जन्म. मी हा. म्हंटल की प्राण्यांचा जन्म मिळून काही तुम्ही करू नाही शकत, कारण तिथे कुठेच हो, करू बुद्धिमत्तेचा शकू. लवलेश नसतो हो. तिथे. जसं मी कुत्र्याचं उदाहरण देते की एकादशी काही, आपण खातोय खिचडी म्हणून त्याला खिचडीच नाही, तो काही खातो, कारण त्याला त्याची नसते काही. तर त्याच्यामुळे हम्म. निदान मनुष्य जन्म मिळावा इतकं तरी आपण करूया पुण्य. मग अनेक जन्म घ्यायला लागतील कदाचित, पण कुठेतरी तरी कुठल्या तरी जन्माला पोहोचू भगवंताच्या धामाला, हे महत्वाचं आहे. तर त्यामुळे ती भावना हा. जोपासणं हे जास्त महत्वाचं. माताजी ते परिणामात्मक या शब्दाचा परिमाणात्मक परिमाणात्मक. परिमाण परिमाणात्मक त्याचा हा, अर्थ काय त्या शब्दाचा? परिमाण म्हणजे क्वांटिटी माताजी, क्वांटिटेटिव्ह. अच्छा. क्वालिटेटिव्ह म्हणजे गुणात्मक आणि हो, क्वांटिटेटिव्हली गुण परिमाण. आहे, मग क्वांटिटीच्या दृष्टीने भिन्न आहे. एक्झॅक्टली एक्झॅक्टली. जसं आपण म्हणतो की एक अंश, जसं एक एक तांब्याभर पाणी आणि एक बादलीभर पाणी, किंवा एक एक थेंब आणि समुद्र, हम्म. हे हम्म. कसं आहे, क्वालिटी एकच आहे त्या समुद्राची, हम्म. खारटपणा त्या थेंबात पण आहे, पण बर. क्वांटिटी वाईज आहे का तो थेंब म्हणजे नाही, समुद्र? नाही. सेपरेट आहे, दिस वेगळं आहे. इज व्हॉट इज क्वांटिटेटिव्ह, परिमाणात्मक दृष्टी. परिमाण. अच्छा. ठीक आहे. ओके, थँक्यू माता. हरे कृष्ण. ओके, सो आपण 4थ्या श्लोकावरती जातोय, राईट? हम्म. 4था श्लोक वाचत होतं का कोणी? मी वाचू? हा, मी वाचू वाचली शकतो. वाचत होते पण थांबले. येस येस, वाचा वाचा वाचा. नाही, तुम्ही श्लोक वाचायचा आहे माताजी. वाचायचं आहे ना, ठीक आहे, मी वाचते. सांख्ययोगौ पृथक् बालः प्रवदन्ति न पंडितः एकम् अप्यास्थितः सम्यक् गुभयोर्विन्दते फलम्. हरे हरे कृष्ण. कृष्ण. येस. हरे कृष्ण. केवळ अज्ञानी लोकच भक्तियोग म्हणजे कर्मयोग या भौतिक जगाच्या विश्लेषणात्मक अध्ययनापासून सांख्ययोग भिन्न आहे असे म्हणतात. जे लोक वस्तुतः ज्ञानी आहेत ते म्हणतात की दोन्ही मार्गांपैकी कोणत्याही एका मार्गाचे चांगल्या रीतीने जे अनुसरण करतो त्याला दोन्ही मार्गांचे फळ प्राप्त होते. तात्पर्य: भौतिक अस्तित्वाचा आत्मा शोधणे हे भौतिक जगताच्या विश्लेषणात्मक अध्ययनाचे ध्येय आहे. भौतिक जगताचा आत्मा म्हणजे श्री विष्णू किंवा परमात्मा होय. भगवत भक्ती म्हणजे परमात्माची सेवा होय. एका प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळाचा शोध घेतला जातो आणि दुसऱ्या प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळाला पाणी घातले जाते. सांख्य तत्वज्ञानाचा वास्तविक अभ्यासक भौतिक जगताचे मूळ म्हणजे श्री विष्णूंचा शोध घेतो आणि नंतर परिपूर्ण ज्ञानाने युक्त होऊन भगवत सेवेमध्ये संलग्न होतो. त्यामुळे तात्विक दृष्ट्या दोन्ही प्रक्रियांमध्ये काहीच फरक नाही.
कारण दोन्हीमध्ये ध्येय श्री विष्णूच आहेत. ज्यांना अंतिम ध्येय ज्ञात नाही तेच म्हणतात की सांख्य आणि कर्मयोगाचा ध्येय एक नाही, परंतु जो ज्ञानी आहे तो दोन्ही भिन्न प्रक्रियांचा ध्येय एकच असल्याचे जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती छान गोष्टी सांगितल्या आहेत की केवळ अज्ञानी लोक, कारण कसं आहे ना की शेवटी ज्ञानाचा अभाव जिथे जिथे अभ्यास नाहीये, शास्त्राचा वेदांचा अभ्यास जिथे केलेला नाहीये, तिथे ती विश्लेषणात्मक अध्ययनापासून भिन्न मग भक्तियोग म्हणजेच कर्मयोग आहे. कारण जोडणं, कर्मयोग म्हणजे भगवंतांशी जोडणं, जे भक्तीने जोडलं जाते. मग जसं आपण म्हटलं की कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग, याच्यामध्ये कर्मयोग हा कर्म भक्तीने भगवंतांना जोडलं जाणारं कर्म, म्हणजे कर्माने भगवंतांना जोडला जातोय मनुष्य. भक्ती योगात प्रत्यक्ष भक्ती आहे. आणि मग ज्ञानयोगामध्ये ही भक्ती अजून कशी मिळवायची, या भक्तीचा मार्ग कसा मिळवायचा आहे, मग या भक्तीमध्ये जाण्यासाठी काय करायचंय याचं ज्ञान भगवंत देतात. म्हणून ते ज्ञानयोग सगळ्यात शेवटी ठेवलंय. आणि भक्ती सगळ्यात दोन्हीच्या मध्ये अतिशय, काय म्हणतात ना, अतिशय सेफली भगवंतांनी ठेवलंय. खूप सुंदर असं ते ज्ञान आहे. जसं आपण म्हणतो ना की सँडविच असतं आणि त्यातलं जे मेन बॅटर असतं ते मध्ये असतं ना, दोन ब्रेडच्या मधलं, तसं बॅटर आहे, तसं दॅट इज समथिंग व्हेरी इम्पॉर्टंट. आणि म्हणून तो भक्तीचा मार्ग, की कर्मातून भक्ती कशी मिळवायची, प्रत्यक्ष भक्ती कशी, आणि ही भक्ती मिळवण्यासाठी काय करायचंय, कशी मिळवायची, हे ज्ञान आहे. आणि म्हणून तो ज्ञानयोग वेगळा आहे. आणि म्हणून मग एका प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळाचा शोध. आता सांख्ययोग म्हणजे काय, तर आता सांख्ययोगाच्या खूप विश्लेषणात, म्हणजे खूप आपण खोलात जात नाही, तर पुढे जाऊन आपल्याला जाणायचंय की तत्व सांख्ययोग म्हणजे कुठेतरी शरीर आणि आत्म्याचा, जे आपण दुसऱ्या अध्यायामध्ये जाणलं, ज्याला सांख्ययोग म्हटलं जातं, की तू शरीर नाही आत्मा आहेस. तर अशा वेळेला शरीर हे 24 तत्वांनी बनलेलं आहे. मग कपिल मुनींनी सांख्ययोगाविषयी सांगितलेलं आहे, आपल्या मातेला, देवहूतीला सांगितलेलं आहे. सांख्ययोग, हा तर सांख्ययोग हा कुठेतरी देहाशी, म्हणजे शरीर आणि आत्म्याचं जे संलग्नता आहे त्याविषयी सांगतो. आणि तिथे कुठेतरी तो शोध, म्हणजे कुठेतरी कसं आहे ना की रिसर्च केलं जातं त्याच्यावरती. पण दुसऱ्या ह्याच्यामध्ये भक्तियोगामध्ये तर प्रत्यक्ष, म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांची भक्ती केली जाते. म्हणून सांख्ययोग आणि भक्तियोग की कशा प्रकारे भिन्न नाहीये, की हे एकच आहे. की एकामध्ये काय केलं जातं, शोध घेतला जातोय, आणि दुसऱ्यामध्ये त्याला पाणी घातलं जात आहे, म्हणजे कुठेतरी त्याचं ज्ञान मिळवलं जात आहे, त्याला ज्ञानाने परिपूर्ण केलं जातं. की सांख्य तत्वज्ञानाचा वास्तविक अभ्यास म्हणजे भौतिक जगताचं मूळ श्री विष्णूंचा शोध घेणं, आणि नंतर परिपूर्ण ज्ञानाने त्यांची सेवा करणं. भक्तियोग काय सांगते, की भक्तीपूर्ण भगवंतांची अतिशय प्रेमाने आणि अतिशय काय म्हणतो ना त्याला, प्रेमपूर्वक अशी भगवंतांची भक्ती करायची. कारण ती प्युअर आणि लव्हिंग डिवोशनल सर्व्हिस अतिशय महत्वाची आहे. कारण भगवंत भावाचे भुकले येतो, भावाग्रही जनार्दन आहेत भगवंत. म्हणून भगवंतांच्या भावाला, म्हणजे भगवंतांचा जो भाव आहे त्या परिपूर्ण मध्ये भगवंतांशी पूर्णपणे जोडले जाऊन भगवंतांची भक्ती करायची आहे. त्यामुळे तात्विक दृष्ट्या दोन्ही प्रक्रियेमध्ये, फिलॉसॉफिकली दोन्हीही प्रक्रिया हा तुम्हाला एकच सांगताय, कुठेतरी शोध घेणं आणि त्यांची सेवा करणं, या दोन्हीही भगवंतांशीच निगडीत आहे शेवटी. आणि म्हणून मग त्यांचं अंतिम ध्येय, कारण मग जे त्याचा अभ्यास करत नाहीयेत, मग त्याचे कुठेतरी मला वाटतं कपिल मुनींचेच कुठेतरी जे आपण म्हणतो ना प्लासिबो, किंवा जे योग्य पद्धतीने असं ते ज्ञान नाहीये, आणि खोटं तत्वज्ञान किंवा काही सांगितलं जातं, अशा वेळी पण काहीतरी फसवं आहे ते तत्वज्ञान. त्याच्याविषयी मी सांगेन अजून. तर ते काहीतरी मला वाटतं दोन याच्यामध्ये तफावत आहे. म्हणजे कपिल मुनींनी जे सांगितलेलं आहे, तर ते जे सांख्ययोगाचं तत्वज्ञान आहे त्याच्यामध्ये जे दुसरे कपिल मुनी, मग त्यांचं नाव मला एक्झॅक्टली असं माहित नाही, पण त्यांनी जे सांगितलेलं आहे ते कुठेतरी मग मायावादी तत्वाशी किंवा या वेगळ्या तत्वांशी जोडलं गेलेलं आहे. आणि म्हणून ते योग्य प्रकारे मिळवून, की ज्यांना अंतिम ध्येय ज्ञात नाही तेच म्हणतात की सांख्य आणि कर्मयोग हा एक नाहीये, कारण तिथे विष्णूंना अर्पण केलेलं आहे. शेवटी अंतिम ध्येय काय आहे, विष्णूंशी जोडलं जातं. आणि म्हणून मग हे दोन्ही प्रक्रिया दिसताना वेगळ्या दिसत असल्या, जसं भगवंतांनी सांगितलंय कर्म संन्यास पण श्रेष्ठ आहे, पण त्याही पेक्षा श्रेष्ठ कृष्ण भावना भावित कर्म आहे. म्हणजे कर्माचा संन्यास करा तुम्ही, पण तो श्रेष्ठ नाही. नुसतंच कर्माचा त्याग करू नका. कर्म त्याग करण्यापेक्षा तेच कर्म तुम्ही कृष्ण भावनेमध्ये करा. हे प्रोसेसिंग आहे, हे सेम आहे. प्रोसेसिंग सेम म्हणण्यापेक्षा प्रोसेसिंग योग्य आहे, पण त्याच्यात श्रेष्ठत्व काय आहे, तर कृष्ण भावना भावित कर्म श्रेष्ठ. आणि इथे जे दिलेलं आहे दोन्हीची एक कसे आहे त्याप्रमाणे सांगितलेलं.
तर सांख्ययोगाबद्दल आपल्याला मिळालं तर मी अजून रेफरन्सेस सांगेन आणि त्याबद्दल थोडीशी आता कपिल मुनींविषयीच पण ती माहिती आपण थोडी देऊया, जे भागवतामध्ये नक्की काही स्कंदामध्ये आहे, त्याचा रेफरन्स मी उद्या नक्की तुम्हाला म्हणजे सांगेन. हे असं, हा सांख्ययोग, कर्मयोग आणि भक्तियोग एकच, आणि हा त्यानंतर ज्ञानयोग. हा बरोबर, म्हणजे सांख्ययोग म्हणजे मूळ शोधणे. म्हणजे येस आपलं मी साध्या ह्याच्यात असं येस ते येस बरोबर आहे का सांगा मला. येस येस एखादं म्हणजे आता आपण मूळ शोधलं, एखादं म्हणजे रोपट्याचं मूळ शोधलं, तर त्या रोपट्याला पाणी घालणं हा कर्मयोग. आणि त्या कर्मयोगातच आपण ऍड करणार की भक्तियोग, म्हणजे ते पाणी भक्ती कसं घातलं पाहिजे, कर्मयोग कशा इथेच तुम्ही पद्धतीने भक्ती ऍड घातलं पाहिजे. करताय, कारण कर्मातून हा. भगवंतांशी जोडले जात आहे तुम्ही. कर्मयोग आणि आहे ते, ज्ञानयोग म्हणजे कांड नाही त्या करत आहे तुम्ही. रोपट्याला, हा, रोपट्याला अजून काय एक्स्ट्रा काय द्यायला लागेल किंवा काय करायला लागेल, आणि मग ते तसं ते ज्ञानयोग. बरोबर ना, ज्ञान म्हणजे योग. असंच ना ते हा सगळं. म्हणजे डिवोशनल, तुम्ही जे डिवोशनल भक्ती मार्गाने जे कर्म करता आहात ते हा. निश्चितच एकच आहे, की ते विष्णूंना समर्पित करता आहात. हे महत्वाचं आहे. तिथे तुमचं ध्येय हो काय हो. आहे, फायनली विष्णूच आहे. आणि म्हणूनच हे हम्म. महत्वाचं आहे की ध्येय एकच आहे. प्रक्रिया जरी वेगळ्या असल्या तरी ध्येय हे एकच आहे. यत् सांख्य हि प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते एकं सांख्यं च योगं च य पश्यति स पश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अं, जो वाचा मा. जो जाणतो की सांख्य योगाद्वारे प्राप्त होणारे स्थान भगवत भक्तीच्या द्वारेही प्राप्त होऊ शकते, आणि म्हणून जो सांख्ययोग आणि भक्तियोगाला समान रूपामध्ये पाहतो तोच यथार्थपणे पाहणारा होय. बरोबर. तात्पर्य: तत्व संशोधनाचा वास्तविक हेतू जीवनाचा परम ध्येयाचा शोध घेणे हा आहे. जीवनाचे अंतिम ध्येय आत्मसाक्षात्कार असल्यामुळे दोन्ही प्रक्रियांचा निष्कर्षात मुळीच भेद नाही. सांख्य तत्वज्ञानाद्वारे मनुष्य या निष्कर्षाप्रत येतो की जीव हा भौतिक जगताचा अंश नसून परमात्म्यांचा अंश आहे. परिणामी आत्म्याला भौतिक जगाशी काहीच कर्तव्य नाही, आणि त्याची सर्व कर्मे परमात्म्याशी संबंधित असली पाहिजे. जेव्हा तो कृष्ण भावना परायण कर्म करीत असतो तेव्हा वास्तविकपणे तो मूळ स्वरूप स्थितीमध्ये स्थित असतो. सांख्ययोग या पहिल्या प्रक्रियेमध्ये मनुष्याने भौतिक जगतापासून अनासक्त झाले पाहिजे, आणि भक्तियोग प्रक्रियेमध्ये मनुष्याने कृष्ण भावना भावित कर्मामध्ये आसक्त झाले पाहिजे. वास्तविकपणे जरी वरकरणी एका प्रक्रियेमध्ये अनासक्ती आणि दुसऱ्या प्रक्रियेमध्ये आसक्ती दिसली तरी दोन्ही प्रक्रिया सारख्याच आहेत. प्रकृतीपासून अनासक्ती आणि श्रीकृष्णाप्रती आसक्ती या दोन्ही गोष्टी एकच आहेत. जो हे पाहतो तो सर्व गोष्टींना यथार्थ रूपामध्ये पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनर्थ निवृत्ती आणि श्रीकृष्णाप्रती आसक्ती, आणि म्हणून ही अनर्थ निवृत्ती म्हणजेच भौतिक जगतापासून अनासक्त होणं. आणि म्हणून तत्व संशोधनाचा वास्तविक हेतू हा जीवनाच्या परम ध्येयाचा शोध घेणे. मग हे परम ध्येय काय आहे? भगवंत. आणि म्हणूनच आत्मसाक्षात्कार झाल्यामुळे दोन्ही प्रक्रियांच्या निष्कर्षात मुळीच भेद नाहीये. सांख्य तत्वज्ञानामध्ये मनुष्य निष्कर्षाप्रत येतो की जीव हा भौतिक जगताचा अंश नसून परमात्म्याचा अंश आहे. जर जीव, जसं मी म्हटलं की 24 तत्वांचं बनलेलं आहे, की 5, मग जे आपण 13व्या अध्यायामध्ये आपण जाणू ते अजूनच, आणि की परमात्मा, की परमात्म्यापासून आलेला हा अंश आहे. आणि आत्म्याला भौतिक जगताशी काहीही कर्तव्य नाही, त्याची सर्व कर्मे ही परमात्म्याशी संबंधित असली पाहिजे. म्हणजे आत्मिक पातळीवर जो हा विचार केला जातो की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस, आणि आत्म्याचा या भौतिक जगताशी काहीही संबंध नसतो, देहाचा संबंध असतो. म्हणूनच याच्यासाठी एखादी उदाहरण देताना असं सांगितलं जातं की ते जे हे असतात ना, पोरकिडे असतात ना तांदळामध्ये, तर हम्म. ते बऱ्याचदा वाटतात की ते तांदळापासूनच आलेले आहेत, पण ऍक्च्युली ते जे किडे असतात हम्म. त्यांच्या त्या मादीपासून ती पिल्लं आलेली असतात, किंवा ते अंडी घातलेली असते त्यांनी. हम्म. पण त्याला म्हणतात की त्या अंडी कदाचित तांदळामधूनच आहेत आणि तांदळापासूनच आहेत. तर ती भौतिक प्रकृती ही तिच्यापासून, भौतिक प्रकृतीपासून नाही आहेत जीव, तर हे भगवंतांपासून, हे भगवंतांचे अंश आहे. हे जाणलं पाहिजे. प्रत्यक्ष जो हे जाणतो तो आपल्या मूळस्थितीमध्ये तो हे परिपूर्णपणे जाणतो. आणि म्हणूनच सांख्ययोग या पहिल्या प्रक्रियेमध्ये
भौतिक जगतापासून अनासक्त झालं पाहिजे आणि दुसऱ्या प्रक्रियेमध्ये भक्ती योगामध्ये भगवंतांप्रती आसक्ती, कृष्णाप्रती आसक्ती. म्हणून आपण जो भक्तीचे पहिले टप्पे बघतो की भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती म्हणजेच भौतिक गोष्टींपासून अनासक्ती आणि मग ती रुची, निष्ठा आणि कृष्णाप्रती आसक्ती, भगवंतांप्रती आसक्ती. आसक्ती म्हटलेलं आहे आणि मग भावभक्ती आणि प्रेमभक्ती. मग ती जी भक्ती योग आहे तो भक्ती योग हा श्रीकृष्णांप्रती आसक्ती की ज्या नामस्मरणारे रुची. रुची कसली जिभेवर पाहिजे हो, तर जिभेवर त्या नामस्मरणाची रुची पाहिजे. तरच ती निष्ठा दृढ होणार आहे, डिटर्मिंड होणार आहे, कुठेतरी दृढता येणार आहे त्या भगवत भक्तीमध्ये आणि मग कुठेतरी तो संबंध प्रस्थापित होणार आहे. आणि म्हणूनच मग भौतिक प्रकृतीविषयी अनासक्त आणि श्रीकृष्णांप्रती आसक्ती या दोन्हीही प्रक्रिया समान आहेत. आणि जो या गोष्टीला समानतेने बघतो, जो या गोष्टींची प्रोसेसिंग सेम बघतो, की इथून अनासक्त झाल्याशिवाय श्रीकृष्णांप्रती आसक्त होणार नाही हो. कारण तिथे कुठेतरी शरीराशी निगडीत आहे. मला हे हवंय, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर याच्यामध्ये अडकायचंय सगळं. की लोभ असा सगळं हवं आहे, मद कोणाचं तरी मत्सर की अरे याला दे, घेऊच द्यायचं नाही, मला ते मिळालं पाहिजे. हे सगळं ओघाने आलं हो. जेव्हा प्रपंचात आहे तेव्हा हे ओघाने आलं. कुठेतरी ती चढाओढ आली आणि त्या सगळ्या गोष्टी आल्या. तर त्याच्यामुळे ते खूप गरजेचं आहे की या गोष्टींपासून अनासक्त झालं तरच आपण कुठेतरी श्रीकृष्णांप्रती भक्ती वाढवू शकू, आसक्ती आणू शकू, मग तो संबंध प्रस्थापित करू शकू. हरे कृष्ण. तर पुढचा श्लोक घेऊया. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुम योगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? हो, वाचते. येस. कोणी इतरांना वाचायची इच्छा आहे का? सायली माताजी, तर आपण विचारूया. योजना विचारा. माताजी, हो हो, पुष्पलता माताजी, विचारा. मनीषा माताजी. हो वाचते. वाचू का वाचा मी? माताजी. हरे कृष्ण. वाचा. भगवत भक्तीमध्ये युक्त न होता केवळ सर्व कर्मापासून संन्यास घेतल्याने मनुष्य सुखी होऊ शकत नाही. परंतु भक्तीमध्ये युक्त असलेला मुनी व्यक्ती विनाविलंब ब्रह्माची प्राप्ती करतो. संन्यासाचे दोन प्रकार आहेत. मायावादी संन्यासी हे सांख्य तत्वज्ञानाचे अध्ययन करीत असतात, तर वैष्णव संन्यासी हे वेदांत सूत्रावरील यथार्थ भाष्य असणाऱ्या भागवत तत्वज्ञानाचे अध्ययन करीत असतात. मायावादी संन्यासी सुद्धा वेदांत सूत्राचेच अध्ययन करीत असतात, पण ते स्वतःच्या शंकराचार्यकृत शारीरिक भाष्याचा उपयोग करतात. भागवतपंथी विद्यार्थी हे पांचरात्रिकी पांचरात्रिकी विधीनुसार पंचरात्रिकी विधीनुसार भक्तीमध्ये युक्त असतात. म्हणून भगवत सेवे प्रित्यर्थ वैष्णव संन्यासी अनेक प्रकारच्या कर्मामध्ये संलग्न असतात. वैष्णव संन्याशांना भौतिक कार्याशी मुळीच देणे घेणे नसते आणि तरीही ते आपल्या भगवत भक्तीमध्ये विविध प्रकारची कार्य करीत असतात. परंतु सांख्य, वेदांत आणि तर्कवादाचे अध्ययन करण्यात मग्न असलेले मायावादी संन्यासी भगवत भक्तीचे आस्वादन करू शकत नाहीत. त्यांचे अध्ययन अत्यंत क्लिष्ट असल्या कारणाने ते कधी कधी ब्रह्मज्ञानाला कंटाळतात आणि याप्रमाणे ते योग्य ज्ञानाशिवाय श्रीमद भागवताचा आश्रय घेतात. यास्तव त्यांचे श्रीमद भागवताचे अध्ययनही कष्टप्रद होते. शुष्क तर्कवाद आणि कृत्रिम रीतीने केलेले निर्विशेषवादी भाष्य मायावादी संन्यासांसाठी व्यर्थच असते. भगवत भक्तीमध्ये संलग्न झालेले वैष्णव संन्यासी आपली दिव्य कर्तव्ये पार पाडण्यात आनंदी असतात आणि भगवत धामातील अंतिम प्रवेशाची त्यांना निश्चिती असते. मायावादी संन्यासाचे कधी कधी आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरून आणि ते पुन्हा भौतिक स्वरूपाच्या परोपकारी आणि कल्याणकारी अशा कार्यामध्ये संलग्न होतात. म्हणून निष्कर्ष हाच आहे की कृष्ण भावना भावित कर्मामध्ये मग्न असलेले लोक हे ब्रह्म म्हणजे काय याची केवळ चर्चा करणाऱ्या मायावादी संन्याशांपेक्षा श्रेष्ठ आहेत. मायावादी संन्यासी हे अनेकानेक जन्मानंतर कृष्ण भावनेमध्ये येतात. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मायावादी संन्यासी आणि दृढ संन्यासी, वैष्णव संन्यासी यांचा इथे आपल्याला फरक जाणवलेला आहे
की जे पुन्हा म्हणजे कर्म संन्यास. मग जे मायावादी संन्यासी आहेत ते कसे आहेत, तर ते कुठेतरी भौतिक स्वरूपाच्या परोपकारी आणि कल्याणकारी कार्यामध्ये संलग्न होतात. कारण कशा प्रकारे आहेत, तर मायावादी संन्यासी हे शुष्क तर्कवाद आणि कृत्रिम रीतीने केलेले निर्विशेषवादी भाष्य मायावादी संन्यासांसाठी व्यर्थच असते. भगवत भक्तीमध्ये संलग्न असलेले वैष्णव संन्यासी आपली दिव्य कर्तव्ये पार पाडण्यात आनंदी असतात आणि भगवत धामातील अंतिम प्रवेशाची त्यांना निश्चिती असते. कसं असतं की मायावादी, हा मायावादी जो आहे संन्यासी, की आपण जेव्हा म्हणतो निराकारवादी आहेत, ते निराकारवादी जे असतात त्यांना स्वरूपाची कल्पना नसते. ते ब्रह्म म्हणजे भगवंतांपासून आलेला एफल्जन्स म्हणजे जे चैतन्य असतं त्यांना एक शक्ती मानत असतात आणि त्याप्रमाणे त्यांना ती स्वरूप माहिती नसतं. तर त्याप्रमाणे ते भगवंतांशी जोडलेले असतात त्या ब्रह्मस्वरूपाने. पण मायावादी हे दाखवलेले आहेत की तिथे कुठेतरी ज्ञानाचा अभाव आहे, प्रॉपर ज्ञानाचा अभाव आहे. आणि म्हणून त्यांचे श्रीमद भगवत म्हणजे त्यांनी कितीही, मग सुरुवातीलाच आपण बघितलं की त्यांचं कुठेही देणं घेणं नसतं या गोष्टींची, म्हणजे नाही वैष्णव संन्यासांचं. आणि मायावादी संन्यासी जे आहेत त्यांना वेदांत सूत्राचेच अध्ययन करीत असतात, पण ते स्वतःच्या शंकराचार्यकृत शारीरिक भाष्याचा उपयोग करतात. भागवतपंथी विद्यार्थी हे पंचरात्रिकी विधीनुसार भगवत भक्तीमध्ये युक्त असतात. आणि म्हणून इथे जो फरक जाणवलेला आहे की कसं दाखवलंय की वैष्णव संन्यासी आणि मायावादी संन्यासी याच्यामधला हा फरक निश्चितपणे सांगितलेला आहे. मायावादी संन्यासी हे कुठेतरी संन्यासी म्हणून आहेत आणि ते संन्यासी असणं कशा प्रकारे असतं, तर ते वेदांचा अभ्यास करीत असतात, परंतु स्वेदसूत्रांचा अभ्यास करतात, शास्त्रांचा अभ्यास केला जातो. पण तिथे कुठेतरी अभाव कुठला असतो, कृष्ण भावनेचा अभाव असतो. आणि म्हणूनच ते शंकराचार्यकृत शारीरिक भाष्याचा उपयोग करतात. तिथे कुठेतरी आपल्याला अद्वैतवाद दिसतो आणि एकरूप होणं असतं. मग आता हे इथे काही मायावादीचं दिलंय, पण मायावादी जर तुम्ही पूर्ण म्हणाल तर मायावाद्यांना कृष्णानं शरण जाणं, कारण पुढे जाऊन आपण जेव्हा चार प्रकारचे लोक बघणार आहोत की नराधम आहेत, आसुर आहेत, मूर्ख लोक आहेत आणि राक्षसी लोक आहेत, तर इथे कुठेतरी हे मायावादी असतात, त्यांचा विश्वास या गोष्टींवरती नसतो, भगवंतांच्या अस्तित्वावर विश्वास नसतो आणि त्याच्यामुळे जे काही वेद पठण शास्त्रांचा अभ्यास केला जातो तिथे ती भावना मिसिंग असते. मग ते वैष्णव संन्यासी जे आहेत ते जे काही करता आहेत त्यांचं इतर गोष्टींशी काही देणं घेणं नसतं, भौतिकतेशी देणं घेणं नसतं. तर जे केलं जातं ते पंचरात्रिकी, नारद पंचरात्रिकी जे विधी असतात, वेदांचा अभ्यास, शास्त्रांचा अभ्यास भगवत भक्तीमध्ये केला जातो. तिथे कसं आहे ना, तिथे भगवंतांची सेवा येते. मग इथे सांगितलंय की सांख्य, वेदांत आणि तर्कवादाचे अध्ययन करण्यात मग्न असलेले मायावादी, पण तिथे ना त्यांना फक्त टीका करणं किंवा कुठल्याही गोष्टींवरती चर्चा करणं आणि त्या गोष्टींवरती स्वतःचे विचार मांडणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना रस असतो. पण तिथे मूळ ज्ञान जे आहे, मूळ वेदांचं ज्ञान, शास्त्रांचं ज्ञान, इथे कुठेतरी त्याचा अभाव असतो. आणि म्हणूनच भगवत भक्तीचे आस्वादन ते करू शकत नाहीत. त्यांचे अध्ययन अत्यंत क्लिष्ट असल्या कारणाने ते ब्रह्मज्ञानाला कंटाळतात आणि त्यामुळे ते योग्य ज्ञानाशिवाय श्री भागवताचा अध्याय घेतात, पण तिथेही त्यांना ते कष्टप्रद होऊन बसतं, कारण मूळ भावनाच नाहीये ना हो. मूळ भावना श्रीकृष्ण भावना मनामध्ये नाहीये. आणि म्हणूनच मग कितीही याचा अभ्यास केला तरी तो पूर्णपणे काय म्हणतात ना ठोस रीतीने असा केला जाऊ शकत नाही. पण हेच, आणि म्हणून कृत्रिम रीतीने केलेले असे निर्विशेषवादी भाष्य मायावादी संन्यासांसाठी व्यर्थच असते. भगवत भक्तीमध्ये संलग्न झालेले वैष्णव संन्यासी मात्र आपली दिव्य कर्तव्ये पार पाडण्यात आनंद घेत असतात आणि अंतिम प्रवेशाची त्यांची निश्चिती अगदी ठासून असते, ठोस असते. म्हणजे ते अगदी ठामपणे जाणार असतात भगवत भक्तीमध्ये, कृष्णधामालाच पोहोचणार असतात, कारण ते कर्मच करत असतात हो. ते भगवंतांसाठी कर्म करत असतात, ते कृष्ण भावना भावित कर्म करत असतात. मग मायावादी संन्यासांना हे जाण्यासाठी वेळ लागतो, खूप त्रासदायक असा त्यांचा मार्ग असतो, कारण तिथे कुठेतरी ती भावना जोपासायला लागते, ती अंगीकृत करून ती वाढीस लावली जाते आणि ती करणं थोडस कष्टप्रद होतं आणि म्हणूनच ती त्यांच्यासाठी कुठेतरी उशिरा येऊ शकते. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. येस, वाचायचंय कोणाला? मी वाचू का? वाचा ना माताजी.
हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण माताजी. जो भक्तिपूर्ण कर्म करतो, विशुद्ध आत्मा आहे आणि आपले मन व इंद्रिय संयमित करतो, तो सर्वांना प्रिय असतो आणि सर्वजण त्याला प्रिय असतात. असा मनुष्य जरी कर्म करीत असला तरी तो कधीच कधीच बद्ध होत नाही. तात्पर्य: जो कृष्ण भावनेद्वारे मुक्तिपथावर असतो तो सर्व प्राणी मात्रांना प्रिय असतो आणि सर्व प्राणी मात्र त्याला प्रिय असतात. हे त्याच्या कृष्ण भावनेमुळे शक्य होते. ज्याप्रमाणे वृक्षाची पाने आणि शाखा वृक्षापासून निराळ्या असतात, त्याचप्रमाणे नसतात, अशा मनुष्याला निराळे नसतात. हा, शाखा वृक्षापासून निराळ्या नसतात. त्याचप्रमाणे अशा मनुष्याला कोणताही जीव श्रीकृष्णांपासून भिन्न आहे असे वाटणे शक्य नसते. तो योग्य रीतीने जाणतो की वृक्षाच्या मुळाशी पाणी घातल्याने ते पाणी सर्व शाखा आणि पानांना पुरविले जाते किंवा उदराला अन्न पुरवठा केल्याने अन्नापासून प्राप्त होणारी शक्ती आपोआपच संपूर्ण शरीराला पुरविली जाते. कृष्ण भावनायुक्त कर्म करणारा मनुष्य सर्वांचा सेवक असल्याने तो प्रत्येकाला प्रिय असतो आणि प्रत्येक जण ज्याच्या कर्मामुळे संतुष्ट असल्या कारणाने त्याची भावना विशुद्ध असते. त्याची चेतना शुद्ध असल्यामुळे त्याचे मन पूर्णपणे संयमित असते आणि त्याचे मन संयमित असल्या कारणाने त्याची इंद्रिये सुद्धा संयमित असतात. त्याचे मन नेहमी श्रीकृष्णांवर स्थिर असल्याने तो श्रीकृष्णांपासून विचलित होण्याची कधीच शक्यता नसते. तसेच तो आपली इंद्रिये भगवत सेवेव्यतिरिक्त इतरत्र कुठेही मग्न करण्याचा संभव नसतो. श्रीकृष्णांशी संबंधित कथांशिवाय इतर काहीही ऐकणे, श्रीकृष्णांना समर्पण न केलेला असा कोणताही पदार्थ खाणे त्याला आवडत नाही आणि श्रीकृष्णांचा ज्या ठिकाणी संबंध नाही अशा कोणत्याही ठिकाणी जाणे त्याला आवडत नाही. म्हणून त्याची इंद्रिये संयमित असतात. संयमित इंद्रिये असणारा मनुष्य कोणालाही दुखवू शकत नाही. एखादा विचारेल की युद्धामध्ये अर्जुन इतका आक्रमक का होता? तो कृष्ण भावना भावित नव्हता का? अर्जुन हा केवळ वरकरणी आक्रमक होता. दुसऱ्या अध्यायामध्ये पूर्वीच वर्णिल्याप्रमाणे कारण आत्म्याचा कधीच वध होऊ शकत नसल्यामुळे युद्धभूमीवरील सर्व उपस्थित व्यक्ती शाश्वत काळासाठी स्वतंत्रच राहणार होते. म्हणून आध्यात्मिक दृष्ट्या कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये कोणाचाही वध झाला नव्हता. तर प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार केवळ त्यांची वस्त्रे बदलण्यात आली होती. म्हणून कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये युद्ध करणारा अर्जुन वस्तुतः मुळीच युद्ध करीत नव्हता, तर तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन श्रीकृष्णांच्या आज्ञांचे पालन करत होता. असा मनुष्य कर्मबंधनात कधीही गुंतत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. निष्काम कर्म, भगवंत ते सांगतायत, निष्काम पद्धतीने कर्म, की जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याला बघतोय आणि म्हणूनच त्याला सर्व प्राणी मात्र प्रिय असतात. आणि हे फक्त कृष्ण भावनेमुळे शक्य होतं. कारण जो आत्म्याला परमात्म्याचा अंश जाणतो आहे, ज्याप्रमाणे वृक्षाची पानं आणि शाखा या वृक्षापासून निराळ्या नसतात, मनुष्याला कोणताही जीव हा श्रीकृष्णांपासून भिन्न आहे असं वाटत नाही. कारण ममई वांशो जीव लोके जीवभूत सनातन, हे जे सनातन म्हणजे आध्यात्मिक, जे मूळ आध्यात्मिक स्वरूप आहे हे भगवंतांसारखंच आहे आणि म्हणून तो स्वतःला त्यांच्यापासून निराळा नाही मानतो. आणि म्हणून मग योग्य रीतीने तो जाणतो की वृक्षाच्या मुळाशी पाणी घातल्याने सर्व शाखा आणि पानांना सुद्धा ते पुरवलं जातं. जसं आपण पोटाला अन्न, प्रत्येक अवयवाला आपण अन्न देतो का? नाही. तर आपण पोटाला अन्न दिलं तर आपण निश्चितच सगळ्या शरीराला ते पुरवू शकतो. त्याचप्रमाणे हे आध्यात्मिक अन्न, या आत्म्याला आध्यात्मिक अन्न देण्याची गरज आहे, तर ते सगळ्या शरीराला पसरेल आणि त्या सगळ्या शरीराला ते पुरवलं जाईल. आणि म्हणूनच मग ती भावना डेव्हलप होईल. कारण ती कृष्ण भावना जी डेव्हलप करायची आहे ती निश्चितच कुठेतरी आत्मिक पातळीवर करता येणार आहे. आणि म्हणून कृष्ण भावना युक्त करणारा, कृष्ण भावना युक्त कर्म करणारा मनुष्य सर्वांचा सेवक असल्याने तो सर्वांना, तो प्रत्येकाला प्रिय असतो. म्हणून प्रभुपादांचं आज एक खूप छान हे आलंय, जे मी बऱ्याचदा त्यांच्या कोट्स पाठवत असते तुम्हाला. कारण कुणीतरी एखाद्या, मला वाटतं एका कुठल्या याच्यामध्ये विषय चाललेला असतो आणि तिथे 3 प्रकारचे जे असतात व्यक्ती आहेत, की भक्तांचं जे आहे की 3 प्रकारच्या पातळ्या दिलेल्या आहेत रादर भक्तांच्या: उत्तम अधिकारी, कनिष्ठ अधिकारी आणि मध्यम अधिकारी. तर उत्तम अधिकारी जो सगळ्यात उत्तम असतो, कनिष्ठ आणि मध्यम अधिकारी, की यांच्या वेगवेगळ्या क्वालिटीज दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे प्रभुपाद सांगत असतात. आणि मग प्रभुपाद सांगत असतात की हे सांगताना तर दुसरी समोरची व्यक्ती वाटते की मग ती व्यक्ती त्या प्रभुपादांना डायरेक्ट सांगते की हो, तुम्ही स्वतःला फर्स्ट क्लास मॅन समजत असाल ना, म्हणून तुम्ही असं करताय, तुम्ही तसं करताय, तुम्ही हे करताय, ते करताय. तर मग तेव्हा प्रभुपादांचा एक डिसायपल शिष्य इतका चिडून उठतो आणि त्याला अक्षरशः त्या व्यक्तीला तो धावून जाईल त्याच्यावर
पण प्रभुपाद त्याला शांत करतात आणि प्रभुपाद प्रत्येक गोष्ट खूप पेशंटली घेत असतात आणि त्याला पूर्णपणे ऐकून घेतात आणि ते म्हणतात की नाही, मी नाही समजत स्वतःला फर्स्ट क्लास मॅन, मी एक थर्ड क्लास मॅन आहे, कारण मी तुमचा सगळ्यांचा सेवक आहे. आणि म्हणून ही जी भावना आहे ही फक्त शुद्ध भक्तामध्येच असू शकते. आणि म्हणून जे चैतन्य चरितामृतामध्ये चैतन्य महाप्रभूंनी सांगितले की दासानु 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 दास, ही जी भावना आहे ना, ही खूप महत्वाची आहे. आपण जी फक्त अहंभाव आणि मला हे माझं वर्चस्व, मी हे केलं आहे, क्रेडिट क्रेडिट पाहिजे मला त्याचं. अरे हम्म. पण ते क्रेडिट क्रेडिट किती, काय केलंय म्हणून तुम्हाला क्रेडिट हवंय, ते भगवंतच देत आहेत तुम्हाला ज्ञान ना. म्हणून ही जी भावना आहे ना, ही भावना महत्वाची आहे. आणि ती भावना असल्यामुळे तो संतुष्ट असतो, तो समाधानी असतो आणि तीच भावना त्याला विशुद्ध बनवत असते. आणि म्हणूनच त्याची चेतना सुद्धा शुद्ध असते, म्हणून त्याचं मन संयमित असतं, त्याची इंद्रिय संयमित असतात. आणि म्हणूनच त्याचं मन इंद्रिय, कारण त्यांनी त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न दिलेलं असतं, जे आध्यात्मिक अन्न त्या मन इंद्रिय आणि बुद्धी यांना सुद्धा पुरेसं असतं. आणि म्हणून तो विचलित होण्याची कुठलीच शक्यता नसते, कारण तो पूर्णपणे त्याचं लक्ष हे भगवंतांवर असतं. आणि म्हणूनच इथे अर्जुनाची भावना जी दिलेली आहे की अर्जुन हा कृष्ण भावनाभावित भगवंतांचा भक्त होता, तो आक्रमक का झाला, कारण भगवंतांच्या ज्ञानाने तो परिपूर्ण झाला. भगवंतांनी सांगितलं की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस, आणि हा आत्मा कापला जात नाही, ओला होत नाही, वाळत घालता येत नाही, त्याला मरण नाही, तो अविनाशी आहे. त्या भावनेने जेव्हा युक्त झाल्यानंतर मग तो त्या आक्रमकतेने युद्ध करतो आणि ते सुद्धा भगवंतांसाठी युद्ध करतो, कारण तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन श्रीकृष्णांच्या आज्ञांचं पालन करीत होता, कारण तो कृष्णांसाठी युद्ध करीत होता. म्हणून तो त्या कर्मबंधनात अडकणार नाही, तो गुंतत नव्हता, आक्रमक होता, पण तो स्वतःसाठी युद्ध नव्हता करत, श्रीकृष्णांची आज्ञा म्हणून ते युद्ध तो करीत होता. मग तो त्या कर्मबंधनातही अडकणारच नव्हता, तो गुंतू शकत नाही. ठीक आहे, तर आपण इथे थांबूया, 5:30 झालेले आहे. 60 श्लोक झालेत, आज आपण इथे थांबूया. आणि कोणाला काही प्रश्न असतील तर याच्यावरती घेऊया. माताजी, मला ना एक म्हणजे सकाम कर्म, हा, अकर्म आणि निष्काम येस, कर्म मला जरा सांगाल का व्यवस्थित? नक्की नक्की. कसं आहे ना माताजी, कर्म, सकाम कर्म, की तुम्ही कर्म करता आहात. मी ही पूजा केली सकाळी, मी हे माझं दैनंदिन कर्म केलं, मग हे सगळं कर्म केलं जातं, ही नुसतं कर्म, तुमचे क्रियाकलाप आहे. पण हेच कर्म तुम्ही जेव्हा स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करता, की मला याच्यातनं हे हवंय म्हणून मी हा यज्ञ करणार आहे, हे ही गोष्ट मी अशासाठी करणार आहे की मला याच्यातनं काहीतरी मिळो. जसं मी म्हटलं की मी ब्लड डोनेशन करणार आहे, पण मला एक बाटली त्या रक्त मिळणार आहे म्हणून मी ब्लड डोनेशन करतोय, पण एखाद्या पेशंटला, एखाद्या व्यक्तीला मला ते ब्लड द्यायचं आहे म्हणून ते ब्लड नाही दिलं जाते, काहीतरी त्याच्या मागची भावना आहे. मग हे सकाम कर्म झालं. मग यज्ञ, याग, आहुती सगळं दिलं जातं, पण त्याच्यात मग सगळं मिळवायचं, हे झालं काय, सकाम कर्म. सकाम कारण कर्म. तिथे तुम्ही फळांची अपेक्षा करून ते कर्म करता. आलं हा. लक्षात? मग हो. तुम्ही विकर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे पूर्ण नियमांच्या विरुद्ध, जिथे नो पार्किंग लिहिलंय तिथेच जाऊन गाडी पार्क करायची. मग ते तामसी वृत्तीमध्ये असतात की जे नाही सांगितलंय तेच जाऊन करायचं. मांसाहार वर्ज्य आहे, मांसाहार निषिद्ध आहे, नाही मी करणार, मला हे खायचंय तर मी खाणार. मग तिथे तुम्ही त्या रेग्युलेटरी प्रिन्सिपल्सच्या विरुद्ध जाऊन करता, तुम्ही कुठेतरी त्या विरुद्ध, नियमांच्या विरुद्ध जाऊन गोष्टी करता आहात. मग ते निश्चितच चुकीचं आहे, म्हणून ते विकर्म म्हणजे चुकीचं कर्म. आणि हम्म. जे अकर्म आहे, हे अकर्म जे आहे ते कर्मांच्या फळाची अपेक्षा न करता केलेलं कर्म म्हणजे अकर्म. निष्काम कर्म, निष्काम पद्धतीने केलेलं कर्म, की अर्जुन जे करतो आहे ते युद्ध भगवंतांच्या आज्ञेनुसार करतो. त्याला त्याच्यातनं त्या युद्धातून तो विजयी झाला तर त्याला राज्यही करायचं नाही, आणि तो ठार मारला गेला तर त्याला स्वर्गप्राप्ती होणार आहे तीही त्याला अपेक्षा नाही. तो करतोय कारण श्रीकृष्णांनी त्याला आज्ञा केली आहे, तू उठ आणि ते कर्म कर, कारण तुला तुझं कर्म, तुझा यज्ञ तुला पार पाडला पाहिजे. आणि म्हणून तो जे कर्म करतो आहे ते फक्त भगवंतांच्या इच्छेनुसार करतोय, फक्त भगवंतांच्या इच्छेसाठी करतोय, म्हणून तो त्या कर्म बंधनात अडकत नाही, कर्माची बंधनं ओके. नाही. हा. म्हणून त्या कर्माच्या फळांचाही उपभोग घेत नाही आणि त्या कर्माच्या फळांनाही त्याला भोगावं लागणार नाही, म्हणून त्या कर्मबंधनातून तो मुक्त आहे. आणि असं कर्म जे तुम्हाला कर्मबंधनातून मुक्त करतं ते निष्काम कर्म, ते अकर्म. आलं लक्षात? सकाम कर्म, विकर्म आणि अकर्म. म्हणजे निष्काम कर्म आणि अकर्म हे सेम आहे. सॉरी, हा,
निष्काम कर्म आणि निष्काम अकर्म करणं हे सेम आहे कर्म माताजी. कर्मफळांची कर्म आहे ना? अपेक्षा न करता केलेलं कर्म भगवंतांसाठी केलेलं. म्हणून आत्म इंद्रियावांचे तारो नाम काम म्हणजे वासना आहे. पण श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम म्हणजे भगवंतांच्या संतुष्टीसाठी केलेलं आहे ते प्रेमभुक्त भावनेने केलेलं कर्म. असं हे अकर्म किंवा निष्काम कर्म. हो. आलं लक्षात माताजी? समजलं माताजी. ठीक आहे. हो हो, आलं आलं. ठीक. धन्यवाद माताजी. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण.